कार्यकर्त्यांनी लगेचच सभामंडपामध्ये बसावं. आपण सभेला सुरुवात करत आहोत. मी आमच्या तंत्रज्ञांना विनंती करतो की त्यांनी सॉन्ग लावावं. आपलं जे सिंधुदुर्ग भाजपाचं गीत आहे ते लावावं आणि त्यानंतर आपण सभेला सुरुवात करतो. शेतकरी कष्टकरी अन युवकांचा, शेतकरी कष्टकरी अन युवकांचा, घडवूया सिंधुदुर्ग नव उद्योगांचा, रचू इतिहास नवा, सेवेचा ध्यास हवा, प्रगतीचा मार्ग दाखवू हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा, हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा, हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा. नमस्कार. नमस्कार. भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्गच्या वतीने पुन्हा एकदा उपस्थित इलेक्ट्रॉनिक्स माध्यमाची, प्रिंट मीडियाची सगळी पत्रकार मित्र आमचे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते मंडळी, सर्व पदाधिकारी, सहकार क्षेत्रातली सगळी मंडळी, भारतीय जनता पार्टीची हितचिंतक, ज्यांना आपण फ्रेंड्स ऑफ बीजेपी म्हणू शकतो, अशी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचं पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. 100% भाजपा, पार्लमेंट टू पंचायत असं उद्दिष्ट ठेवून भारतीय जनता पार्टीच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी आपलं मार्गक्रमण सुरू केलं, आपली वाटचाल सुरू केली आणि गेल्या वर्ष 2 वर्षाच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीतल्या स्थानिक स्वराज्य संस्थांची सगळी सत्तास्थानं, त्याचप्रमाणे सहकार क्षेत्रातली सगळी सत्तास्थानं आपण ताब्यात घेतलेली आहेत आणि याचा एक आनंदोत्सव साजरा करण्याच्या अनुषंगाने आज या आनंदोत्सव सभेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, कार्यसम्राट सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे आपले सगळ्यांचे मार्गदर्शक आणि केंद्रीय मंत्री सन्माननीय नारायणराव राणे साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र रवींद्रजी चव्हाण, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे दुसरे सुपुत्र आणि ज्यांचं जिल्ह्यावर विशेष प्रेम आहे असे आशिषजी शेलार आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा आनंदोत्सव संपन्न होणार आहे. उपस्थितांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आपण सभेला सुरुवात करूया. भारतीय जनता पार्टीचे
सन्माननीय माजी आमदार अजितराव गोगटे यांना मी विनंती करतो की त्यांनी सभेला संबोधित करावं. नमस्कार. श्रीदेवी आई भराडीच्या देवीला प्रथम वंदन करतो आणि आजच्या आनंद मेळाव्याचं पहिला मान मला दिल्याबद्दल मी आयोजकांचे धन्यवाद देतो. खरं म्हणजे मी काय वक्ता नव्हे, तरीसुद्धा आज जो आनंद मेळावा होतोय आणि आपण मागे व्यासपीठावर संख्या पाहिली तर हे सर्व लोकप्रतिनिधी आहेत. या सर्वांच्या उपस्थितीत आजच्या सभेला सुरुवात होते आणि थोड्याच वेळात देवेंद्रजी आपले लाडके उपमुख्यमंत्री येतील. आपले ज्यांची संकल्पनेतून हा आनंद मेळावा होत आहे ते रवींद्रजी चव्हाण सुद्धा येतील. आपले केंद्रीय मंत्री नारायणजी राणे हे सुद्धा थोड्या वेळात उपस्थित राहणार आहेत. आत्ता व्यासपीठावर उपस्थित असलेले मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिषजी शेलार, आमदार कालिदासजी कोळंबकर, आत्ताच नुकते निवडून आलेले ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी आमदार विनयजी नातू, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि उपस्थित हजारो भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता बंधू भगिनींनो, खरं मी एवढंच सांगण्यासाठी या ठिकाणी उभा आहे की ही संकल्पना रवींद्रजी चव्हाण यांची आहे आणि त्यांना असं वाटत होतं की एवढं जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीने घवघवीत यश मिळाल्यानंतर, विशेषतः ग्रामपंचायतीच्या इलेक्शन झाल्यानंतर 200च्या वर ग्रामपंचायतीचे सरपंच आपले निवडून आले. सगळ्या आपल्या ज्या अर्बन बँक आहेत, देवगड अर्बन बँक आहे, तालुका खरेदी विक्री संघ, 8ही तालुक्यांचे खरेदी विक्री संघ यांचे सर्व संचालक मंडळ हे सर्व निवडून आले. म्हणजे सहकार क्षेत्रामध्ये आपण प्रगती केली. आपण अर्बन बँकेमध्ये आलो. आपण दोन्ही अर्बन बँका, सावंतवाडी आणि देवगड अर्बन बँका, म्हणजे सहकार क्षेत्रामध्ये आपण वाटचाल केली. आणि आता त्या निमित्ताने हा सर्व आनंद मेळावा आहे. सर्व लोकप्रतिनिधी मागे त्यांना मानाचं स्थान देवेंद्रजींच्या बरोबर स्टेजवर उपस्थित राहायची संकल्पना रवींद्रजी चव्हाण यांची होती. आता रवींद्रजी चव्हाण स्वतः बांधकाम मंत्री आहेत आणि त्यांची गाडी सुसाट वेगाने आपल्या जिल्ह्यामध्ये प्रगती साधते. अनेक विषय आहेत अजून, म्हणजे जिल्ह्यामध्ये आम्हाला नक्की आता खात्री आहे की जे प्रलंबित प्रश्न आहेत ते निश्चितपणे मार्गे लागतील. आमचा विजुर्ग पोर्टचा विषय असेल, विजुर्ग पोर्ट व्हायला पाहिजे असा 15-20 वर्षापासून आमचा प्रयत्न होता. आनंदवाडी प्रकल्प सुद्धा रखडला आहे आणि नाणारचा जर प्रकल्प झाला आणि तो ऊ घातला आहे, तो जर झाला तर ह्या आमच्या सगळ्या जिल्ह्याचं आर्थिक चित्रही बदलेल. इथे वेंगुर्ल्यामध्ये, मालवणमध्ये सिवळ प्रकल्प आहे. अनेक विषय या आता हे मार्गी लागतील याची मला खात्री आहे. आणि ते आता ते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या दोघांच्या आपल्या दूरदृष्टीने हे सर्व प्रश्न जे आहेत ते मार्गी लागतील. कारण पुढल्या वर्षी विधानसभा निवडणूक आहेत, त्याच्यामध्ये आता जिल्हा परिषद पंचायत समित्या निवडणूक आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांची एक मोठी जबाबदारी आहे की जिल्ह्यामध्ये जिल्ह्याची सत्ता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या माध्यमातून आपल्याकडे आलीच पाहिजे. आणि विधानसभा आणि लोकसभा, मोदी साहेबांना 3री टर्म, केंद्रामध्ये नरेंद्रजी मोदी आल्यानंतर आपल्याला माहिती आहे, आपण सर्व वाचता, पाहता, TV पाहता, देशभरामध्ये एवढ्या सुधारणा झाल्या आहेत, देशभरामध्ये एवढे नवीन प्रकल्प उभे घातलेत की त्याला विरोधकांना सुद्धा त्यांची तोंड बंद झालेली आहेत. आणि म्हणूनच मी निश्चितपणे आपल्याला सगळ्यांना सांगतो की आपण आपली सत्ता, म्हणजे गावाच्या सरपंचापासून पंचायत ते पार्लमेंट असं एक जे घोषवाक्य आहे, त्या घोषवाक्याप्रमाणे आपली पंचायती तर आपण आणल्या आहेत, पण मधले जे आहेत पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आणि पुढे येणाऱ्या विधानसभा, लोकसभा याही ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मोठ्या मताधिक्याने आपण निवडून द्याल एवढंच या निमित्ताने विनंती करतो. मला संधी दिल्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद अजितराव. यानंतर मी या सभेला संबोधित करण्याची विनंती करणार आहे
माजी आमदार सन्माननीय विनयजी नातू यांना विनंती करतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जमलेल्या आनंदोत्सव कार्यक्रमाकरता उपस्थित असणारे सर्व बंधू भगिनी वडीलधारी मंडळी, व्यासपीठावर उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे मुंबईचे अध्यक्ष, आमचे नेते आदरणीय आशिषजी शेलार, आमदार कालिदासजी कोळंबकर, आमदार निरंजनजी डावखरे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माझ्यासोबत विधानसभेमध्ये असणारे माजी आमदार अजित गोगटे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माजी आमदार राजन तेली, सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू भगिनी, खरं तर बाणकोट ते बांदा या जुन्या रत्नागिरी जिल्ह्यातनं 30 वर्षापूर्वी निर्माण झालेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या एका ऐतिहासिक सभेकरता आज आपण सर्वजण जमलेलो आहोत. या ऐतिहासिक सभेचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. या देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली शासन सुरू झाल्यावरती एक पार्लमेंट टू पंचायत अशा पद्धतीचा विचार मांडला गेला आणि मग पार्लमेंट पासनं पंचायत अगदी प्रत्येक ग्रामपंचायतीपर्यंत ऑनलाईनचा निधी यायला लागला आणि प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये पंचायत राज विकासाचा एक वेगळा टप्पा होत होता. पण ज्या ग्रामपंचायतीमध्ये ज्यांच्या अधिकारामुळे ग्राम विकासाचा टप्पा साधतो आणि भारतीय जनता पार्टीनं हा विकासाचा मुद्दा जो सर्वांच्या समोर ठेवला, या सर्व विकासामध्ये ज्यांचा महत्वाचा भाग आहे असे ग्रामपंचायत, पंचायत समिती, खरेदी विक्री संघ, विविध सोसायट्या, विविध अर्बन बँका, जिल्हा बँक याच्यामध्ये काम करणारे, याच्यामध्ये प्रतिनिधित्व करणारे जे आमचे सर्व प्रतिनिधी आहेत की या सर्व प्रतिनिधींमुळे आम्ही पुढे बसणारे सर्व लोकप्रतिनिधी हे निर्माण होत असतो आणि या सर्व प्रतिनिधींमधनच पुढचे लोकप्रतिनिधी हे निर्माण होत असतात. या सर्व प्रतिनिधींना स्टेजवरती एक एवढ्या मोठ्या सभेकरता आपल्या सर्व नेत्यांच्या समवेत एक व्यासपीठ देण्याचा एक आगळा वेगळा कार्यक्रम हा आजच्या दिवसात होतोय. याच्यातनं जे म्हटलंय की सिंधुदुर्ग बदलतोय, सिंधुदुर्ग स्थिरावतोय आणि सिंधुदुर्ग एक प्रकारे विकासाकडे टप्पा धाव घेतोय. या जिल्ह्यातल्या आतापर्यंतच्या नेतृत्वानं केलेल्या कामकाजामध्ये आता आपला पालकमंत्री, आपला केंद्रीय मंत्री, आपले आमदार, आपले या सरकारमधले मंत्री या सर्वांच्या माध्यमातून म्हणजे कोकणातलं एक यावेळेचं भाग्य आहे की या सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री कोकणातला आहे आणि शिक्षण मंत्री सुद्धा कोकणातला आहे. या सरकारमधलं हे एक वेगळं आणि जे दोघेही सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहेत. आम्ही रत्नागिरी जिल्ह्यातला जेव्हा विचार करतो तेव्हा विचार करतो की हा जो लोकसभेचा मतदारसंघ आहे हा परशुराम ते पत्रादेवी असा चिपळूणपासून सावंतवाडी पर्यंत पसरलेला हा मतदारसंघ आहे.
आणि जेव्हा ह्या मतदारसंघामध्ये जेव्हा सिंधुदुर्गमध्ये भारतीय जनता पार्टीचा इतका मोठा सर्व कार्यकर्त्यांचा समूह जेव्हा एकत्रितरित्या हा मेळावा आनंद मेळावा साजरा करतो, तेव्हा हा रत्नागिरी सिंधुदुर्ग हा लोकसभा सुद्धा भारतीय जनता पार्टीचा खासदार हा पुढच्या काळात इथे निर्माण येईल, निवडून येईल, याकरता हीच सभा आजचं बळ आपल्या सर्वांना देईल. केंद्र सरकारच्या विविध योजना, ज्या योजनांचा उल्लेख आता इथे झाला, या योजनांचा टप्पा प्रत्येक गावापर्यंत पोहोचतोय आणि हा पोहोचवण्याकरता महाराष्ट्रातलं सरकार सिंधुदुर्गातल्या ह्या प्रत्येक तालुक्यापर्यंतच्या वेगवेगळ्या योजना आणण्याकरता सर्व पालकमंत्र्यांच्या ज्या विविध योजना आणि विविध कार्यक्रम, म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये एक परीक्षा अभ्यास केंद्र हा एक वेगळा, की या पद्धतीचा जर परीक्षा अभ्यास केंद्रामधला इथला आपला शिकलेला युवक जेव्हा या परीक्षेच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षांमध्ये जाईल आणि या शासकीय सेवेमध्ये येईल, तेव्हा आपोआपच एक वेगळा बदल या सर्व परिसरात घडेल. किंवा विविध योजनांचा उल्लेख झाला की जे घाट रस्ते आहेत, आपण नुसता पर्यटनाचा विचार करतो, पण पर्यटनाकरता शेवटी समुद्र पाहण्याकरता किंवा इथली संस्कृती बघण्याकरता परजिल्ह्यातल्या सर्वांना आकृष्ट इथे येण्याकरताचा जो घाट रस्त्यांचा मार्ग आहे, हा मार्ग सुद्धा जेव्हा आपण एक विस्तारतो आणि तो चांगला करतो, स्वाभाविकच मूळ आपला जो विकासाचा गाभा आपण ठेवून काम करायचं ठरवलंय, या सर्व टप्प्यामध्ये आपण सर्वजण सहभागी होतोय. आणि हा एक या भराडी देवीच्या यात्रेच्या दिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्यानं जो हा आनंद मेळावा आजचा साजरा केला, हा आनंद मेळावा पूर्ण कोकणाला पूर्णतः उभारी देईल याची मला खात्री आहे. मला सर्वांनी इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद नातू साहेब. मुद्दाम आपण गुहागरवरून या ठिकाणी येऊन आमच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना आश्वस्त केलं, त्याबद्दल आपले धन्यवाद. पुन्हा एकदा सर्व कार्यकर्ता बंधूंना विनंती आहे की गेटच्या बाहेर अनेक कार्यकर्ते अजूनही थांबलेले आहेत, त्यांनी कृपया सभामंडपामध्ये बसून घ्यावं. सन्माननीय देवेंद्रजी आणि मान्यवरांचं अंगणेवाडी मंदिराच्या इथे आगमन झालेलं आहे. अगदी थोड्याच वेळात ही सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होतील. मंडळी, आनंद म्हटला की फटाके आले. आपल्या आनंदामध्ये फटाक्याचं एक अनन्य साधारण असं महत्त्व आहे. आणि आजच्या या सभेच्या वेळी माझ्या डाव्या बाजूला आपण सर्वांनी आता पाहावं, अगदी एक 2-4 मिनिटांमध्ये फटाक्याची आतषबाजी करून सिंधुदुर्ग भाजपाचा हा आनंद आपण व्यक्त करणार आहोत. यानंतर मी विनंती करतो, ज्येष्ठ आमदार ज्यांनी 8 वेळा विधानसभेमध्ये आमदार म्हणून काम केलेलं आहे, सिंधुदुर्गाचे सुपुत्र कालिदासजी कोळंबकर साहेब यांना मी या सभेला संबोधित करण्याची विनंती करतो. आजच्या ह्या मीटिंगमध्ये मुंबईचे बीजेपी पक्षाचे अध्यक्ष आशिष शेलार, ॲडव्होकेट अनिल गोगटे, माजी आमदार नातू, मान्य व्यासपीठ आणि जमलेले सिंधुदुर्गातील जनता, माता भगिनी, बाळ मित्रांनो, बरेच दिवसाने सिंधुदुर्गामध्ये नेहमीच मी येत असतो, परंतु मुंबईमध्ये सिंधुदुर्गाचा कोणी कार्यकर्ता पक्षाचा
मुंबईमध्ये गेला तर पाठी हटत नाही. आज आमचे आशिष शेलार बघा, मंत्री झाले, आज मुंबई शहराचे अध्यक्ष झाले. कालिदास कोळंबकर टोपियाला हायस्कूलचा विद्यार्थी मुंबईमध्ये गेल्यानंतर धानीमनी सुद्धा नव्हतं. राजकारणात काही गोष्टी कधी बदलतात हे आपण सुद्धा सांगू शकत नाही. आणि अशा पद्धतीने फडणवीस साहेबांच्या शब्दावरती आणि शब्दाला जागणारे फडणवीस साहेब आहेत. ह्या मुंबई शहरातील अत्यंत महत्वाचे जे इश्यू होते, नायगावमध्ये मुंबई शहरातील 92 एकर जमिनीचा BDO चाळीचा प्रश्न होता, गिरणी कामगारांचा प्रश्न होता, पोलीस हाऊसिंगचा प्रश्न होता आणि भीमज्योतीचा प्रश्न होता. फक्त नायगावच्या हे शब्द हे कामं नव्हती, संपूर्ण मुंबई शहराची कामं होती. आणि ह्या शब्दावरती, ह्या कामांवरती पक्षाची ताकद वाढली. भीमज्योतीमुळे बाबासाहेब अनुयांचा चाहत्यांचं प्रेम BJP पक्षावरती वाढलं. एकूण मुंबईमध्ये 32 गिरण्या आहेत, त्यांना मिनिमम 300 कार्पेट मिळत होतं. परंतु फडणवीस साहेबांना सांगून 105 वाढवण्याचा प्रयत्न केला आणि 405 मिळाला. म्हणजे एकूण मुंबईतील 32 गिरण्यांच्या कामगारांना हा बेनिफिट मिळाला. काम केलं तर होऊ शकते, काम करण्याची ताकद आणि कुवत पाहिजे. मागच्या गव्हर्नमेंटनी पोलीस बांधवांना BDO चाळीचे 2224 पोलिसांना 50 लाखाचं 500 कार्पेट देतो म्हणून सांगितलं. परंतु ह्या गोष्टीला मी निषेध केला. 2 दिवस मला उपोषणाला बसावं लागलं. परंतु 2 दिवसात उपोषणामध्ये 25 लाख कमी झाले. परंतु ज्यावेळी उपोषण सोडण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब आले, त्यावेळी मी त्यांना सांगितलं की साहेब, तुम्ही जो शब्द दिलाय तो शब्द तुम्ही पूर्ण करा. आणि त्या पद्धतीने 2 दिवसांनी मीटिंग झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे 25 लाख होते त्यामध्ये 10 लाख कमी केले आणि मुंबईतील पोलिसांना 500 कार्पेट 15 लाखामध्ये दिलं. अशक्य काही नाहीये, फक्त शब्दाला जागणारी माणसं पाहिजे असतात. BJP पक्ष देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे जात आहे. सिंधुदुर्गामध्ये सुरुवातीचं जे वातावरण होतं आणि आज ते वातावरण राहिलं नाहीये. नारायणराव सुद्धा ताकदीने काम करतायत, चव्हाण साहेब सुद्धा ताकदीने काम करतायत आणि आम्ही तर आहोतच सर्वजण. परंतु पक्ष वाढवण्यासाठी जे कार्यकर्त्यांना जे ताकद द्यायची असते ती BJP पक्ष देतोय. आणि भविष्यामध्ये माझ्या या सिंधुदुर्गामध्ये BJP शिवाय दुसरा पक्ष दिसणार नाही, एवढं सांगून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद कोळंबकर साहेब. यानंतर मी आपणा सगळ्यांना ज्यांच्या भेटीची उत्सुकता होती, किंबहुना सिंधुदुर्ग बदलतोय, सिंधुदुर्ग स्थिरावतोय, या टॅगलाईनमध्ये ज्या गोष्टी आम्ही अंतर्भूत केल्या आहेत, जे विजय आम्ही त्यामध्ये म्हटलेले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातले, तसाच एक कोकणातला अद्वितीय असं म्हणावं लागेल असा एक विजय परवाच आपल्या वाट्याला आला. कोकण शिक्षक मतदारसंघामध्ये आजपर्यंत कधीही झालं नव्हतं अशा पद्धतीचा एक निर्विवाद विजय पहिल्याच फेरीमध्ये भारतीय जनता पक्षाला मिळवून देणारे, सगळ्या मान्यवरांच्या सहकार्याने, सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांच्या साथीने सन्माननीय नवनिर्वाचित आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांशी खरं तर संवाद साधावा. निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी यावं आणि आपणा सगळ्यांशी बोलावं.
अशी सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा होती. प्रत्यक्ष ते भेट देतीलच, पण आज ते आपल्याशी संवाद साधण्यासाठी इच्छुक आहेत. मी त्यांना विनंती करतो. सर्वांना नमस्कार. भारत माता की वंदे. आवाज कमी येतोय. आज अंगणेवाडीमध्ये भराडे देवीची यात्रा आणि यात्रेचं निमित्त साधून सिंधुदुर्ग जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आदरणीय थोड्याच वेळामध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणारे आपले नेते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मंचावर उपस्थित असलेले माजी शिक्षण मंत्री आमचे मार्गदर्शक आशिषजी शेलार साहेब, आमदार कालिदासजी कोलमकर साहेब, माझे मित्र कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजनजी डावकरे साहेब, विनयजी नातू साहेब, जिल्हा अध्यक्ष राजनजी तेली साहेब, माजी आमदार गोगटे साहेब, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी, अतुलजी कळसेकर, प्रभाकरजी सावंत, आणि माफ करा सर्वांची नावं मला तोंडपाठ नाहीयेत. विशाल असे सर्व सन्माननीय व्यासपीठावर बसलेले प्रमुख पाहुणे, मान्यवर, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते, महिला आघाडी, तरुण वर्ग, मित्रांनो, आज ज्ञानेश्वर म्हात्रे जो आपल्या समोर उभा आहे तो केवळ फक्त आपल्या या संघटनेच्या कौशल्यामुळे आहे. कारण माझ्यासारख्या शिक्षकाला न्याय देण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी दिला. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली स्टेजवरील सर्व मान्यवरांनी एक सर्वसामान्य शिक्षकाला आमदार बनण्याचा मान दिला आणि आज तुमच्या समोर माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी मला या ठिकाणी दिली. मागच्या 2017च्या निवडणुकीमध्ये हा संपूर्ण पट्टा जो कोकण विभाग शिक्षकांचा असायचा, शिक्षक आमदार जो असायचा तो युतीचाच असायचा, भाजप प्रणित संघटनेचा असायचा. पण मागच्या निवडणुकीमध्ये मी, आमचे गुरु रामनाथजी मोते सर आणि वेणुनाथ कडू सर तिघही एकाच संघटनेचे आम्ही पदाधिकारी उभे राहिलो. आमच्याच मतांमध्ये विभाजन झालं आणि या विभाजनाचा फायदा ज्या माणसाने कधी विद्यार्थ्यांना शिकवलं नसेल, कधी विद्यार्थ्यांच्या शिक्षकांच्या व्यथा जाणल्या नसतील, असा मनुष्य या कोकणात शिक्षकांचा आमदार झाला. आणि त्याच दिवशी मी त्यावेळेला 2 नंबरच्या स्थानाला आलो, पण कोणत्याही प्रकारची खंत न बाळगता, माझा पराजय झाला असं न मानता त्याच दिवसापासून पूर्ण ताकदीनिशी कामाला लागलो. शाळा फिरलो, शिक्षकांची कामं केली, संस्थेची कामं केली, मुख्याध्यापकांची कामं केली, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कामं केली. सुमारे 7 ते 8 हजार शिक्षकांपर्यंत कामं करण्याचा माझा विक्रमी मी त्या ठिकाणी राबवला. या संपूर्ण पट्ट्यामध्ये सातत्याने शाळांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी आलो आणि त्याचीच पोचपावती म्हणून आज आपल्या समोर ज्ञानेश्वर म्हात्रे आमदार झालेला आहे. आणि याकरता आमचे राजकीय गुरु मार्गदर्शक रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा अत्यंत मोलाचा वाटा. त्यांनी या संपूर्ण कोकण विभागाला आदेश दिला. दिवस पाहिलं नाही, रात्र पाहिलं नाही, सातत्याने ज्ञानेश्वर म्हात्रेला आमदार करायचं आहे म्हणून सातत्याने या विभागात सकाळी जर सिंधुदुर्गला असतील तर दुपारी ठाण्यात, रात्री पालघरमध्ये पायाला भिंगरे लावून त्यांनी काम केलं. आणि त्यांच्याबरोबर माझे बंधू सुद्धा होते, वामनदादा म्हात्रे. या दोघांनी खूप काम केलं
आणि या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय राजेंद्र तेली साहेब दररोज माझ्या संपर्कामध्ये सातत्याने मला फोन करायचे, ज्ञानेश्वर काय राहिलंय, कुठं राहिलं मला सांग. निरंजन डावकरे साहेबांनी ठाण्यामध्ये पालघरमध्ये काम केलं, सर्व फळी अशी तयार केली होती. त्याचबरोबर बाळासाहेबांच्या शिवसेनेचे उद्योग मंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, आपल्या विभागाचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी सुद्धा फार मोलाचा आणि सिंहाचा वाटा उचलला. ज्ञानेश्वर मात्रे आमदार झाला पाहिजे, शिक्षकांचा आमदार शिक्षक झाला पाहिजे, याकरता सर्वांनी मदत केली. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री नारायणजी राणे साहेब असतील, केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब असतील, या सर्वांनी मला मोलाचं मार्गदर्शन केलं. या विभागातले सर्व आमदार खासदार सर्वांनी, आमदार तब्बल 23 आमदार आणि 4 खासदार, या सर्वांनी सातत्याने एक चांगला होतकरू काम करणारा तरुण त्याला पुढे नेऊया आणि शिक्षकांचे काम करण्यासाठी संधी देऊया असा विचार करून आज तुम्हाला सांगतोय मित्रांनो की परवा दिवशी ज्या वेळेला 2 तारखेला निकाल लागला, त्यावेळेला दरवेळेला निकाल लागण्यासाठी निरंजन डावकरे साहेब आपल्याला माहिती आहे की निकाल लागण्यासाठी दुसऱ्या दिवसाची पहाट यायची शेलार साहेब, पण आपला निकाल 2 तासामध्ये जाहीर झाला. आणि हा निकाल, हा विजय माझा एकट्याचा नसून आपणा सर्वांचा विजय आहे. एवढं मताधिक्य यामध्ये पसंती क्रमांक असतो आणि पसंती क्रमांकामध्ये जो कोटा ठरतो की नाही, जी काही मतं वैध आहेत त्या मताच्या 50% एक मत ज्याला मिळालं तो जिंकतो. तो कोटा 17,000चा पूर्ण करून 20,648 मते, ती पण 2 तासामध्येच. हा अत्यंत महत्वाचा विजय आणि या अगोदर मला वाटतं अशा प्रकारचा विजय कुठे झालेलाच नव्हता. राज्यात जिथे जिथे शिक्षक आणि पदवीधर निवडणुका होता त्यामध्ये कोकण विभागाकडे सगळ्यांचं लक्ष होतं, कारण जे कार्य आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी केलं होतं. आज मला या ठिकाणी सर्वांची नावं घेता येणार नाही, पण मंचावर बसला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कार्यकर्ता माझ्यासाठी झटलेला आहे. यांचं ऋण मी कधीच आयुष्यात विसरणार नाही. आपण द्याल ती जबाबदारी, सांगाल ते काम ज्ञानेश्वर मात्रे करेल. आमचे आशिषजी शेलार साहेब आहेत, आमचे माजी शिक्षण मंत्री आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि निश्चितपणे रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानेश्वर मात्रे सातत्याने काम करेल. मंचावरच्या प्रत्येक माणसाचं जरी मला नाव आज घेता येत नसलं तरी प्रत्येकाचा मान सन्मान राखून त्यांनी सांगितलं काम, त्यांच्या विभागातल्या शाळांचं काम, त्या शिक्षकांचं काम, मुख्याध्यापकांचं काम, संस्थांचं काम करण्यासाठी ज्ञानेश्वर मात्रे या सिंधुदुर्गमध्ये दर महिन्याला येत राहणार आणि त्या शिक्षकांचे काम करून देणार. कारण तुम्ही सुद्धा काम केलेलं आहे. तुम्हाला सुद्धा शिक्षक विचारतील की तुमच्या उमेदवाराने जे जे आश्वासन दिलं आहे ते कार्य करण्यासाठी तुमचा उमेदवार येईल का, तर आपण निश्चितपणे त्यांना होच सांगितलंय. प्रत्येक शाळेमध्ये जाऊन शिक्षकाच्या व्यथा, विद्यार्थ्याच्या व्यथा जाणून घेऊन ज्ञानेश्वर मात्रे निश्चितपणे कार्य करत राहील असं आश्वासन या ठिकाणी देतो. आणि आपण सर्वांनी माझ्यासाठी जे कार्य केलं आहे त्या सर्व कार्यकर्त्यांना मी नतमस्तक होतो. त्यांच्या ऋणात हृदयात मी राहीन असं आश्वासन देतो, आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. जितका खणखणीत आवाज तितकंच दणदणीत काम आपणाकडून होईल यात कोणत्याही प्रकारचा संदेह आमच्या मनामध्ये नाही. त्यामुळे आपल्या निवडणुकीसाठी आमच्या कार्यकर्त्यांनी जो जो शब्द ज्या शिक्षकांना संस्थांना दिला असेल तो सगळा शब्द आपल्याकडून पूर्ण होईल यात शंका नाही. आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि यानंतर विनंती करतो पदवीधर मतदारसंघाचे आमदार सन्माननीय निरंजनजी डावकरे साहेब यांनी आपल्या या सभेला संबोधित करावं. आजच्या आपल्या या विराट सभेला उपस्थित काही वेळातच उपस्थित राहणार आहेत आपल्या सर्वांचेच लाडके नेते माननीय फडणवीस साहेब, व्यासपीठावर उपस्थित माननीय आशिषजी शेलार साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित काळीदास कोळंबकर साहेब, माननीय राजनजी तेली साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित गोगटे साहेब, विनय नातू साहेब, मनीषजी दळवी, अतुलजी काळसेकर, प्रभाकरजी सावंत, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने आज हा एक आनंदोत्सवच खऱ्या अर्थाने वाटतोय.
त्याचं मूळ कारण असं आहे की ज्या वर्षी आंगणेवाडीच्या यात्रेला आलो त्याहून जास्त आनंद आज खरा आंगणेवाडीच्या यात्रेला येत असताना वाटतोय, कारण आज हा पूर्ण जिल्हा खऱ्या अर्थाने भाजपमय झाल्याचं चित्र आपल्याला सर्वतोपरी बघायला भेटतोय. आणि खऱ्या अर्थाने भाविक आज आंगणेवाडीच्या यात्रेला आईच्या दर्शनाला या इकडे येत असताना भारतीय जनता पार्टीचं काम किती ताकदीचं आहे, किंबहुन या इकडे मी असतील, तेलीसाहेब असतील, विनयजी असतील, आम्ही सगळेजण मावळे म्हणून आपापल्या भागामध्ये निश्चितपणे काम करतोच आहे. पण शिलेदार म्हणून किंवा पूर्ण रचनाकार म्हणून शेलार साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, माननीय केंद्रीय मंत्री राणे साहेब आहेत, यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही चांद्यापासून बांद्यापर्यंत निश्चितपणे वाढते. आणि मग ते पालघर असेल, ठाणे असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या पाचही जिल्ह्यांमध्ये भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक ताकद जी आपल्याला बघायची असेल ती खऱ्या अर्थाने या शिक्षक मतदारसंघामध्ये ज्ञानेश्वरजी म्हात्रे यांच्या रूपामध्ये आपण खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला दाखवून दिलेले. आणि त्याच्यामुळे आज हा आनंदोत्सव साजरी करत असताना, सगळ्यांचा सत्कार करत असताना, आज देवीच्या यात्रेनिमित्त पण आपण सगळेजण एकत्र येत असताना या इकडे माननीय फडणवीस साहेबांचंही आगमन झालेलं आहे. काही वेळेतच ते व्यासपीठावर या इकडे येतील आणि या इकडे आपण सगळे जमलोय ते निश्चितपणे या सगळ्या ज्येष्ठांचं भाषण ऐकण्याकरता. आणि हे भाषण ऐकत असताना निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा जयघोष आपण सगळेजण ताकदीने करणार आहोत. पण या संघटनेची जी ताकद आहे, जी किमया आहे, हे आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये, मग ती आताच होऊ घातलेल्या मध्यंतरीच्या काळामध्ये पंचायत समितीच्या निवडणुका असतील किंवा आता झालेल्या या शिक्षकच्या निवडणुकीमध्ये असेल, संघटनेची मूळ ताकद किती असते हे आपण निश्चितपणे सगळ्यांनी मिळून दाखवून दिले. आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक मावळा हा ताकदीने आपापल्या भागामध्ये संघटना वाढवण्याचं काम हा सातत्याने करतोय. त्याच पद्धतीमध्ये कोकणाला न्याय देण्याचं काम हे राज्यामधनं आणि राज्य शासनाच्या येणाऱ्या आर्थिक संकल्पामधनं माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये, माननीय शेलारजी यांच्या नेतृत्वामध्ये, माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये निश्चितपणे कोकणाला अजून न्याय भेटेल असा विश्वास मला आहे. आणि त्याच्यामुळे जसं मगाशी नातू साहेबांनी सांगितलं की कोकणाच्या माध्यमाने आपण महाराष्ट्राला एक संदेश येत्या पुढच्या सगळ्या निवडणुकींमध्ये निश्चितपणे देण्याचं काम प्रत्येक वेळेस करत आहोत आणि ते करत राहू. खऱ्या अर्थाने कोकणाचा विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनाने भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक लोकप्रतिनिधी हा निश्चितपणे सातत्याने काम करत राहील. पर्यटन म्हणून सिंधुदुर्गाला जे त्यांचा वाट्याचा जो न्याय भेटला पाहिजे तेही देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने निश्चितपणे होईल. आणि या सगळ्यासाठी भारतीय जनता पार्टीची ताकद ही सर्वतोपरी लागेल असा विश्वास आपल्याला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद. धन्यवाद निरंजनजी. मान्यवरांचे या ठिकाणी आगमन होत आहे. मी आमच्या तंत्रज्ञांना विनंती करतो की सिंधुदुर्ग भाजपा सॉन्ग ध्यास एक, श्वास एक, मार्ग विकासाचा. बंध एक, गंध एक, वेद भविष्याचा. ध्यास एक, श्वास एक, मार्ग विकासाचा. बंध एक, गंध एक, वेद भविष्याचा. कटिबद्ध होऊनी, आधार देऊनी, प्रगतीचा मार्ग दाखवू. हा विश्वास
शेतकरी कष्टकरी अन युवकांचा, शेतकरी कष्टकरी अन युवकांचा, घडवूया सिंधुदुर्ग नव उद्योगांचा, रचू इतिहास नवा, सेवेचा ध्यास हवा, प्रगतीचा मार्ग दाखवू हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा, हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा, हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा. ध्यास एक श्वास एक मार्ग विकासाचा, बंध एक गंध एक वेद भविष्याचा, ध्यास एक श्वास एक मार्ग विकासाचा, बंध एक गंध एक वेद भविष्याचा, कटिबद्ध होऊनी आधार देऊनी प्रगतीचा मार्ग दाखवू हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा, हा विश्वास आहे. धन्यवाद. सन्माननीय राणे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अगदी थोड्याच वेळात मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होतील आणि सभेला सुरुवात होईल. आता मी या ठिकाणी सभेला संबोधित करण्यासाठी आमंत्रित करतो भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा सौ संध्याताई तेरसे यांना. नमस्कार. आपण आज इथे भराडी आईच्या दर्शनाला आणि तिचा आशीर्वाद घ्यायला सगळेजण जमले आहोत. तर सगळ्यांनी मिळून एकदा मोठ्याने आईचा जय जयकार करूया. देवी भराडी माते की. जोरात म्हणा, म्हणजे आपल्यातलं जरा जे आळस आलाय ना, मगासपासून बसलेलो आहोत आपण, तो जाईल. देवी भराडी माते की. आज सिंधुदुर्ग भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथे आपण आनंदोत्सव सभा आनंद मेळा साजरा करतो आहोत. या आनंद मेळ्याचं कारण म्हणजेच तुम्ही सगळेजण आहात. गेले 2.5 वर्ष आपल्याकडे भारतीय जनता पक्षाकडे सत्ता नव्हती आणि त्यानंतरही आम्हा सगळे कार्यकर्ते असतील, आमचे नेते असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे आम्ही सगळे कार्यकर्ते जे तुमच्यापर्यंत पोहोचलो, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलो, त्या जनतेने भरभरून आम्हाला आशीर्वाद दिला. आणि ग्रामपंचायत असो, जिल्हा बँक असो किंवा विविध सहकारी संस्था असो, या सगळ्यांवर तुम्ही आम्हाला भारतीय जनता पक्षाचा झेंडा लावायला मदत केली आहे, सहकार्य केले आहे. नाही तर तुमच्याचमुळे ते झालेलं आहे. तर तुम्हा सर्वांचे आभार मानण्याकरता आणि आमच्या आनंदात सहभागी होण्याकरता आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शकांच्या उपस्थितीत आज आनंद मेळावा आपण साजरा करतो आहोत. या आनंद मेळाव्याला व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत. खरं म्हणजे या मान्यवरांची भाषणं ऐकण्याकरता किंवा त्यांचे विचार ऐकण्याकरता आपण सगळेजण जमलो आहोत. पण सिंधुदुर्गातील जनता आणि या मान्यवरांच्या मधले आम्ही जे कार्यकर्ते आहोत, यांना खरं म्हणजे आज खूप मोठा आनंद झाला आहे. या कार्यक्रमाची आमची आजची टॅगलाईन आहे की सिंधुदुर्ग स्थिरावतोय, सिंधुदुर्ग बदलतोय, सिंधुदुर्ग स्थिरावतोय. प्रत्येक माणसाला एक आपण बेसिक कुठल्याही गोष्टी, शाळा, शिक्षण वगैरे झाल्यानंतर स्थिरता अपेक्षित असते. आज तुम्हा सगळ्यांमुळे, सगळ्यांच्या प्रयत्नामुळे, आमच्या नेत्यांच्या कर्तृत्वामुळे आपण सिंधुदुर्गामध्ये खूप मोठं काम केलं आहे. सिंधुदुर्गाचे सुपुत्र तुम्हा आम्हा सगळ्यांचे नेते सन्माननीय राणेसाहेब असतील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी असतील, पालकमंत्री सन्माननीय चव्हाण साहेब असतील, व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय शेलार साहेब असतील, अनेक मान्यवर आज उपस्थित आहेत.
आता तुम्ही बऱ्याच जणांनी प्रत्येकाची नावं ऐकलेली आहेत. आमच्या जिल्ह्यात काम करणारे आणि आमच्या सगळ्यांचे नेते जे राणे साहेब आहेत ते नेहमीच सांगतात की सिंधुदुर्ग माझा आहे, तो सिंधुदुर्ग एका वेगळ्या पातळीवर मला नेऊन ठेवायचा आहे. तर आमच्या जिल्ह्याचे जे आम्ही व्यासपीठावर आहोत आणि समोरही बसलेले जे कार्यकर्ते आहेत त्याच्यासाठी तन मन धन अर्पून काम करतात. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की माझा पक्ष मोठा पाहिजे. गेले 15 दिवस आमच्या पक्षातले सगळे कार्यकर्ते, छोटा असो मोठा असो, प्रत्येक कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचा झेंडा जसा इथे फडकतोय मोठ्या दिमाखात, तसा प्रत्येक माझ्या गावात माझ्या घरावर फरकला पाहिजे यासाठी कष्ट करतोय. आणि त्याच कष्टाचं चीज म्हणून आत्ताच झालेल्या ग्रामपंचायतीमुळे आम्हाला तुम्ही जो भरभरून आशीर्वाद द्यायलाय, त्या आशीर्वादामुळे तुम्हा सगळ्यांचे आभार मानायला ज्या नेत्यांच्या माध्यमातून आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचतो, ते नेते आज मुद्दामून इथे तुमच्या समोर आलेत आणि तुमचे सगळ्यांचे धन्यवाद मानतायत. आणि तुमच्या सोबत आमचा आनंद साजरा आम्ही इथे करतोय. आनंद साजरा करत असतानाच आणि या आनंदाची सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आज जी सिंधुदुर्गची आई आहे, जी जगात प्रसिद्ध आहे, भराडी आईची देवी, त्या देवीच्या उपस्थितीत म्हणा की त्या देवीच्या साक्षीनं तुम्हा सगळ्यांचे आम्ही आशीर्वाद घेत आहोत इथे आणि धन्यवाद मानत आहोत. आणि याच व्यासपीठावर आज जे आमचे नेते येतील, तुम्ही सगळ्यांनी जो आम्हाला भरभरून आशीर्वाद दिला आहे, त्या आशीर्वादाचं फळ म्हणून आम्ही सगळेजण कार्यकर्ते आहोत ते त्यांच्याकडे सिंधुदुर्गसाठी खूप काही मागणार आहोत. सिंधुदुर्ग मागणार म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की गेल्या 4 महिन्यामध्ये आपले पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण यांनी सिंधुदुर्ग आणि खास करून अंगणेवाडीसाठी जे काम केलं, अंगणेवाडीसाठी काम केलं म्हणजे अंगणेवाडीच्या येणाऱ्या भक्तांना अगदी चांगल्या सोयी मिळाव्यात. कारण प्रत्येक वेळेस आपल्याला वाटत असतं की जायला अडचण आहे, रस्ते नाही, खूप मुंबईकर तर खूपच येतात आणि त्या सगळ्यांना अगदी आरामात देवीचं दर्शन घेता यावं आणि कुठेही त्रास होता नाही, ही खूप चांगली भूमिका आमचे नेते सन्माननीय रवींद्र चव्हाण असतील, राणे साहेब असतील किंवा व्यासपीठावरील सगळेच जे आहेत त्यांनी एकदिलाने घेतलेली आहे. आणि आपण यापुढे सिंधुदुर्गाला एका मोठ्या उंचीवर नेऊन ठेवायचंय हे माझ्यासहित माझ्या व्यासपीठावर असलेल्या नेत्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि त्यासाठी तुमची आम्हाला सगळ्यांची साथ पाहिजे. जशी आजपर्यंत साथ दिली तशीच यापुढे द्या. पण ती साथ देत असताना आम्ही आमचे नेते इथे जे बोलवतो, खरं म्हणजे पाहुण्यांना बोलायचं आणि पाहुण्यांकडे काहीतरी मागायचं हा आपली संस्कृती नाही. पण आपल्याकडे जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री येत आहेत, आपले पालकमंत्री सन्माननीय चव्हाण साहेब आहेत आणि राणे साहेबांकडे तर केंद्रीय मंत्रालयामध्ये MSME हे खूप मोठं खातं आहे. त्याच्यामुळे केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने भरभरून असं आपल्याला दिलं आहे ते आपल्याला सगळ्यांना घेतलं पाहिजे. जसं राणे साहेब म्हणतात की प्रत्येकाने उद्योजक व्हायला पाहिजे आहे. राणे साहेबांचं म्हणणं आहे की माझा प्रत्येक नागरिक हा दरडोई उत्पन्न त्याचं वाढलं पाहिजे. मग आपण फक्त ऐकतो दरडोई उत्पन्न पाहिलं आपण म्हणजे आम्हाला पण साहेब ओरडतात सगळ्यांना, मी आता मंत्री झालो आहे, तुम्ही का काही उद्योग करत नाही, तुम्ही उद्योजक तयार करायला पाहिजे, माझ्याकडे एवढं प्रचंड आहे, मी इथे द्यायला बसलोय, तुम्ही घ्यायला पाहिजे. याच सगळ्यामुळे आजच्या ह्या आमच्या आनंद मेळाव्याची टॅगलाईन आहे सिंधुदुर्ग बदलतोय, सिंधुदुर्ग स्थिरावतोय. ही स्थिरता भारतीय जनता पक्ष जेव्हा आम्ही 2-2.5 वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना ठरवलं की 100% भाजपा. 100% भाजपा म्हणजे काय तर प्रत्येक गावात प्रत्येक सत्तास्थान हे आम्हाला मिळावं. कारण सन्माननीय मोदीजी हे असं सांगतात की तुम्ही लोकांचे सेवक आहात, तर ही सत्तास्थानांच्या माध्यमातनं तुम्ही लोकांची सेवा करायची आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे गेले कित्येक दिवस आमचे सर्व पदाधिकारी, जास्त करून महिला पदाधिकारी आपल्या सगळ्यांच्या बऱ्याचशा जणांच्या घराकडे येतात. अशा आमच्या योजना आहेत, जवळजवळ 98 योजना सन्माननीय मोदीजींनी आपल्या सगळ्यांच्यासाठी राबवलेल्या आहेत. तर त्या योजना तुम्ही कोणी घेतल्या आहेत का? जर नाही घेतल्या तर का नाही घेतल्या? आणि तुम्ही त्याच्यामध्ये बसत नाही का तर का बसत नाही? हे अगदी आमच्या महिला घरी जातात, त्यांच्या बसतात आणि सांगतात. आणि काही महिलांचे जे व्हिडिओ आहे आम्ही व्हायरल करतो, लोकांना वाटेल हे जातात आणि फक्त मोदीजींना धन्यवाद माना म्हणून सांगतात,
पण याच्या मागचं कारण पण वेगळं आहे की प्रत्येक नागरिकाला, जसं मोदीजींनी शेवटच्या नागरिकाचा विचार करून एक योजना आणली आहे. आणि खरं म्हणजे विशेषतः महिला वर्ग यांनी मोदीजींचे आम्ही सगळ्यांनी आभार मानायला पाहिजेत. आणि ती भूमिका मुद्दामून आमच्या प्रदेश अध्यक्षा सन्माननीय आमच्या चित्रताई वाघ यांनी आमच्यावर जबाबदारी दिली आहे की तुम्ही प्रत्येक नागरिकांकडे पोहोचा. आणि तुम्ही धन्यवाद मोदीजी हे तुम्ही जसं म्हणताय तसं ते म्हणतायत का? आणि म्हणतायत ना, समजा नसेल कोणी म्हणत किंवा का नसेल म्हणत, आपण एखाद्याला अगदी एखादा पाण्याचा ग्लास जरी दिला तर समोरचा माणूस थँक्यू म्हणतो. आणि मोदीजींनी या योजना आणल्याचं आणखीन एक कारण म्हणजे योजना तुमच्यापर्यंत पोहोचतात. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला असं होतं की बऱ्याच योजना डायरेक्ट तुमच्याकडे यायच्या नाहीत. आता तुमची सगळ्यांच्या खात्यांवर थेट निधी जमा होतो. आपल्या सगळ्यांसाठी जो पूजनीय असतो शेतकरी, जो आपल्याला अन्न देतो, 2 वेळचं जेवायला ज्याच्यामुळे मिळतं. तुम्ही आम्ही पैसे देऊन जरी धान्य खरेदी करत असलो तरी त्या शेतकऱ्याचं जे काम आहे, त्या शेती जो करतो, तो पिकवतो धान्य, स्वतःच्या घामाच्या थेंबांमधनं पिकवतो, त्या शेतकऱ्यासाठी त्याचा सन्मान करण्यासाठी शेतकरी सन्मान निधी हा मोदीजी डायरेक्ट त्याच्या खात्यावर पाठवतात. ह्या सगळ्याच योजना ज्या मोदीजींनी केल्या आहेत त्याच्यासाठी आम्ही सगळेजण त्यांचे आभार मानतोय. आणि याच सगळ्या योजना आणि प्रत्येक भूमिका जी भारतीय जनता पार्टीची तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवली, त्या भूमिकेच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला जी एक भरघोस मताने विजयी केलं, त्या सगळ्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि तुम्हा सगळ्यांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य आणि भरभराट तुम्हा सगळ्यांची हो अशीच आई भराडी देवी चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद संध्याताई. आपणा सगळ्यांना माहीत असेल की गेली 25हून अधिक वर्ष भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करत आलेले आहेत. आणि त्यांना आजचा हा दिवस बघण्याचं भाग्य लाभलेलं आहे. हे कार्यकर्ते संपूर्ण जनतेचे ऋणी आहेत. असाच आमचा एक कार्यकर्ता राजू राऊळ इतकी वर्ष घोषणा, मोर्चा, आंदोलनं यामध्ये सक्रिय होता. मी राजूला विनंती करतो की त्याच्या खणखणीत आवाजामध्ये एक सुंदर घोषणा होऊन जाऊ दे. आपण सर्वांनी मोठ्या पद्धतीने घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा विजय असो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो. देवेंद्र जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आशीष जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आशीष जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे राणे साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे राणे साहब आप आगे बढ़ो. बोला भारत माता की जय, भराडी मातेचा जय असो, भराडी मातेचा जय असो. राजू बद्दल एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा. खणखणीत आवाजाने या सभेमध्ये एक अनोखं चैतन्य निर्माण झालेलं आहे. यानंतर मी आमच्या तंत्रज्ञांना विनंती करतो की मान्यवरांचं आगमन होईपर्यंत आपलं सॉन्ग चालू ठेवावं. ध्यास एक, श्वास एक, मार्ग विकासाचा. ध्यास एक, श्वास एक, मार्ग विकासाचा. बंध एक, गंध एक, वेद भविष्याचा. कटिबद्ध होऊनी, आधार देऊनी, प्रगतीचा मार्ग दाखवू. हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा. हा विश्वास आहे
सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना विनंती आहे की सभा मंडपातली मंडळी थोडं आत बाहेर करतायत. अगदी एक 5 ते 10 मिनिटांमध्ये आपली सभा सुरू होते. सन्माननीय राणे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळात देवेंद्रजी या ठिकाणी उपस्थित होतील, चव्हाण साहेब उपस्थित होतील. तरी आपल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी कृपया आपल्या कार्यकर्त्यांना पाण्याची वगैरे व्यवस्था करावी आणि सभा मंडपामध्ये स्थानापन्न करावं. युवकांचा घडवूया सिंधुदुर्ग नव उद्योगांचा रचू इतिहास नवा सेवेचा मान्यवरांचं आगमन होत आहे. सभा मंडपातल्या सगळ्यांनी कृपया स्थानापन्न व्हावं. हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा. हा विश्वास आहे ध्यास एक श्वास एक मार्ग विकासाचा. बंध एक गंध एक वेद भविष्याचा. ध्यास एक श्वास एक मार्ग विकासाचा. बंध एक गंध एक वेद भविष्याचा. कटिबद्ध होऊनी आधार देऊनी प्रगतीचा मार्ग दाखवू. हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा. हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा. हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा. भारतीय जनता पार्टीचा सर्वांनी हात वर करून आपण भारतीय जनता पार्टीचा जय जयकार करूया. बोला भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचा. वंदे वंदे भारत माता की. भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचा. बोला भारत माता की. वंदे वंदे. बोला जय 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 श्री राम. बोला भारत माता की. बोला जय श्री राम. बोला भराडी माता की. भराडी माता की. भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या आनंदोत्सव सभेसाठी सॉन्ग चालू ठेवा. चालू ठेवा. गाणं चालू ठेवा. भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्गच्या या आनंदोत्सव सभेसाठी सर्व मान्यवरांचं व्यासपीठावर आगमन होत आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय मंत्री आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय नारायणराव राणे साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, मुंबईचे अध्यक्ष आमदार आशिषजी शेलार साहेब, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्यातील आमदार नितेशजी राणे, खासदार निलेशजी राणे, प्रमोदजी जठार, अतुलजी काळसेकर, अजितराव गोगटे, रत्नागिरीचे विनय नातूजर, निरंजनजी डावकरे अशी सर्व मंडळी आजच्या या सभेसाठी उपस्थित आहेत. मान्यवरांचं व्यासपीठावर आगमन होत आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करतो. सर्व पुष्प अर्प करून त्याने स्थानापन्न व्हावं. पंडित दीनदयाळजी उपाध्याय, श्यामाप्रसादजी मुखर्जी, भारत माता, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून मान्यवर व्यासपीठावर येत आहेत. भारत माता की. भारत माता की. वंदे भारतीय जनता पार्टीचा.
बोला भारतीय जनता पार्टीचा. सगळ्यांनी हात वर करा. बोला भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचा. वंदे वंदे. सॉन्ग चालू ठेवा. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. ध्यास एक श्वास एक मार्ग विकासाचा. बंध एक गंध एक वेद भविष्याचा. ध्यास एक श्वास एक मार्ग विकासाचा. बंध एक गंध एक वेद भविष्याचा. कटिबद्ध होऊनी आधार देऊनी प्रगतीचा मार्ग दाखवू. हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा. हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा. हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा. शेतकरी कष्टकरी अन युवकांचा. शेतकरी कष्टकरी अन युवकांचा. घडवू या सिंधुदुर्ग नव उद्योगांचा. रचू इतिहास नवा सेवेचा ध्यास हवा. प्रगतीचा मार्ग दाखवू. नमस्कार. 100% भाजपा हे उद्दिष्ट घेऊन वाटचाल करत असलेला भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग गेल्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनेक निवडणुकांमध्ये निर्विवाद विजय मिळवलेला आहे. त्याचबरोबर सहकारी क्षेत्रातही मोठी मजल मारलेली आहे. आणि ह्या उद्दिष्टपूर्तीनंतर एक आनंदोत्सव साजरा करण्यासाठी भारतीय जनता पार्टीची सगळी पदाधिकारी आणि कार्यकर्ता मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या सभेला संबोधित करण्यासाठी या आनंदोत्सवात सामील होण्यासाठी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत. आजची सभा ही केवळ विराटच नाही तर अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. आपल्या इतिहासामध्ये जिल्ह्यातील तमाम लोकप्रतिनिधी, संघटनेचे पदाधिकारी, सहकार क्षेत्रातली माणसं या सगळ्यांना सोबत व्यासपीठावर स्थान दिलेलं आमच्या सगळ्या नेत्यांना आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे धन्यवाद देतो. आजच्या सभेसाठी या ठिकाणी उपस्थित झालेले एक आदर्श कार्यकर्ता, एक धुरंधर नेता, महाराष्ट्राचे कार्यसम्राट, लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं या ठिकाणी जिल्ह्यातर्फे स्वागत करण्याची विनंती मी सन्माननीय जिल्हाध्यक्ष राजनजी तेली यांना करतो. ज्याच्या बंधनाने आपण प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात करतोय तसे या आनंदोत्सव सभेची सुरुवातही आम्ही गणरायाची मूर्ती, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करत आहोत. यानंतर मी पुन्हा एकदा जिल्हाध्यक्ष राजनजी तेली यांना विनंती करतो की कोकणचे भाग्य विधाते आमचे मार्गदर्शक केंद्रीय मंत्री सन्माननीय नारायणराव राणे साहेब यांचंही स्वागत. श्री गणेशाची प्रतिमा, पुष्पगुच्छ आणि शाल देऊन करावं. एक श्वास एक मार्ग विकासाचा. बंध एक गंध एक वेद भविष्याचा. कटिबद्ध. यानंतर सिंधुदुर्गाचे सुपुत्र आणि पालकमंत्री झाल्यानंतर जिल्ह्यामध्ये कामाचा धडाका लावलेले आपले लाडके पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती तितक्याच धडाडीच्या आमचे आमदार नितेशजी राणे यांना करतो.
या ठिकाणी मुंबईचे अध्यक्ष, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आणि आमदार असलेले ॲडव्होकेट आशिषजी शेलार मुद्दा म्हणून या आनंदोत्सवात सामील होण्यासाठी उपस्थित आहेत. मी निलेशजी राणे साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. शेतकरी कष्टकरी अन युवक आपल्या जिल्ह्यावर विशेष प्रेम असलेली मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी विरोधी पक्षनेते दरेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी अतुलजी काळसेकर यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. यानंतर प्रसादजी लाड या ठिकाणी उपस्थित आहेत. मी जिल्हा सरचिटणीस मनोज रावराणे यांना विनंती करतो की त्यांनी लाड साहेबांचं स्वागत करावं. कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजनजी डावकर या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्ह्याचे सरचिटणीस प्रसन्न देसाई यांना विनंती करतो की पुष्पगुच्छ घेऊन त्यांचं स्वागत करावं. यानंतर पुन्हा एकदा ॲडव्होकेट अजित गोगटे साहेबांना विनंती करतो की आताच निवडून आलेले आणि मगाशी ज्यांनी आपल्याला खणखणीत आवाजामध्ये संबोधित केलं ते ज्ञानेश्वर म्हात्रे, आपले ज्येष्ठ आमदार कालिदासजी कोळंबकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी गोगटे साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. ज्ञानेश्वर म्हात्रे साहेबांचा या ठिकाणी माननीय देवेंद्रजी, माननीय नारायणराव राणे साहेब या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एक वृद्ध सत्कार संपन्न होतोय. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा द्यायच्या आहेत. ज्यांना आपण विक्रमादित्य असं संबोधू शकतो असं यश त्यांनी संपादन केलेलं आहे आणि हा विशेष आनंदाचा सण कोकणवासियांसाठी आहे. व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत, पण थोडंसं वेळेचं भान राखून सगळ्यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि आजच्या या सभेला सुरुवात करूया. सिंधुदुर्ग बदलतोय, सिंधुदुर्ग स्थिरावतोय ही टॅगलाईन घेऊन आजची ही आनंदोत्सव सभा संपन्न होते. मी आमच्या तंत्रज्ञांना विनंती करतो की या संबंधातली एक चित्रफित या ठिकाणी प्रदर्शित करावी. तत्पूर्वी या सगळ्या चित्रफित बद्दल आपलं प्रास्ताविक करण्याची विनंती अतुलजी काळसेकर यांना करतो. धन्यवाद प्रभाकरजी. व्यासपीठावर उपस्थित सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आणि आमचे नेते नारायण राणे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब व उपस्थित सर्व मान्यवर, मला थोडक्यात बोलायचं आहे. आपल्याला आत्ताच माहिती आहे की शिक्षक मतदारसंघाची निवडणूक झाली आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही एक टॅगलाईन दिली होती की शिक्षकांचा आमदार शिक्षकच पाहिजे, शिक्षकांचा आमदार शिक्षक पाहिजे. आणि तशा पद्धतीने आम्ही ज्ञानेश्वर म्हात्रेंना निवडून आणलं. तो शिक्षक आमदार आहे. याही सभेसाठी, आनंद उत्सवासाठी आपण एक टॅगलाईन दिली होती, सिंधुदुर्ग बदलतोय, सिंधुदुर्ग स्थिरावतोय. राणेसाहेब, रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री झाले आणि पालकमंत्री झाल्यानंतर राणेसाहेब तुमच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला आणि सत्काराला उत्तर देताना चव्हाण साहेब असं म्हटले की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सर्व प्रकारच्या निवडणुका जिंकतायत. म्हणजे ग्रामपंचायती आम्ही जिंकतोय, पंचायत समितीमध्ये आपल्याला विजय मिळतोय, जिल्हा बँक आपण जिंकली, पोटनिवडणुकीत आपल्याला विजय मिळाला, सर्व प्रकारच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला विजय मिळाला. पण त्यांनी असं म्हटलं की या निवडणुकीत जे आपल्याला मतं देतात त्या मतदारांना जेव्हा जिंकल्यासारखं वाटेल, त्या मतदारांना जेव्हा विजयी झाल्यासारखं वाटेल, तेव्हाच आपण योग्य काम करतो. आणि या सभेच्या निमित्ताने मुद्दाम आम्ही या सगळ्या सभेमध्ये या सरकार आणि मतदार यांच्यामधला दुवा म्हणून काम करणारे, म्हणजे ज्याला आपण सिंधुदुर्गाच्या पाहिजे साकव म्हणून काम करणारे आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे आमचे सरपंच असतील,
आमचे पंचायत समिती सदस्य असतील, आमच्या बँकेचे संचालक असतील, वेगवेगळ्या अर्बन बँकेचे आमचे संचालक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, अशा जवळजवळ 600 जणांना आम्ही व्यासपीठावर बसवलं आहे. आणि या 600 जणांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सांगतोय की सिंधुदुर्ग बदलतोय, सिंधुदुर्ग स्थिरावतोय. आणि त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की आमचे मतदार जे आहेत, आम्हाला जे जिंकवतात, त्यांना आम्ही जिंकल्यानंतर त्यांना जिंकल्यासारखं वाटेल, त्यांना विजयी झाल्यासारखं वाटेल. त्याच्याच माहिती म्हणून आम्ही ज्या योग्य वेगळ्या योजना ज्या आहेत त्या योजना जिल्ह्यामध्ये पोहोचवल्या, या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या जीवावर आम्ही पोहोचवल्या आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. अशी कुठली योजना नाही आहे ती योजना आमच्यापर्यंत लोकांपर्यंत पोहोचली नाही. त्याची आकडे वगैरे बघून तुम्ही सगळे थकवाल. मी विनंती करतो ती चित्रफित या ठिकाणी दाखवण्यात यावी. धन्यवाद. सिंधुदुर्ग बदलतोय, सिंधुदुर्ग स्थिरावतोय, हे शब्द आपल्या कणाकणात एकरूप करणाऱ्या सिंधुदुर्ग भारतीय जनता पार्टीतर्फे आंगणेवाडी यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे मनपूर्वक स्वागत. सिंधुदुर्गला विकासाची निश्चित अशी दिशा देण्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या विचार आणि कार्याच्या आदर्शानुसार केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सुरू केलंय ते सिंधुदुर्गच्या विकासाचं नवपर्व. विविध योजनांच्या माध्यमातून कोकणवासियांना सक्षम आणि आत्मनिर्भर करण्यासाठी त्यांच्या प्रयत्नांना अल्पावधीत प्रचंड यश मिळालं. याच यशस्वी कार्याचा हा छोटासा माहितीपट. युवक आणि युवतींच्या हाताला काम देणारी देशपातळीवरची अत्यंत यशस्वी ठरलेली योजना म्हणजे पंतप्रधान मुद्रा योजना. या योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 12,406 लाभार्थींना 138.23 कोटी इतक्या रकमेचं वाटप करण्यात आलं. स्वच्छ इंधन सुंदर जीवन असा संदेश प्रत्येक महिलेच्या जीवनात प्रत्यक्ष आणण्यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकूण लाभार्थींची संख्या पोहोचली आहे तब्बल 58,000वर. शेतकरी हाच या देशाचा खरा मालक आहे. याच भूमिकेतून PM किसान सन्मान निधी योजनेला प्रारंभ करण्यात आला. या योजनेअंतर्गत 1,60,026 शेतकरी बांधवांना 282.62 कोटी इतक्या रकमेचं वाटप करण्यात आलं. फळपीक विमा योजना या योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लाभार्थींची संख्या तब्बल 89,122 इतकी आहे. सिंधुदुर्ग भाजपच्या प्रयत्नांमुळे आंबा नुकसान भरपाईसाठी 107 कोटी 27 लाख तर काजू नुकसान भरपाईसाठी 19 कोटी 86 लाख रुपयांचं वाटप करण्यात आलं. सिंधू आत्मनिर्भर अभियानाच्या माध्यमातून पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली या अभियानाचे संयोजक अतुल काळसेकर यांनी अभिनव आणि क्रांतिकारक अशी हळद क्रांती योजना राबवली. या अंतर्गत मोफत बियाणे वाटप, हळद बियाणे बँक, जिल्ह्यातच खरेदी विक्रीची व्यवस्था करण्यात आली आहे. यामुळे मालवणी हळदीचा एक नवा ब्रँड मार्केटमध्ये प्रसिद्ध झाला. मत्स्य व्यवसायाला उभारी देण्यासाठी पंतप्रधान मत्स्य संपदा योजनेअंतर्गत भाजपच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात अत्यंत भरीव असं काम करण्यात आलंय. सिंधू आत्मनिर्भर अभियानाच्या माध्यमातून पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली या अभियानाचे संयोजक अतुल काळसेकर यांनी अभिनव आणि क्रांतिकारक अशी योजना राबवली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 121 मत्स्य शेतकरी याचा लाभ घेत आहेत. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत जिल्ह्यात 949.3 लाख इतक्या निधीचं वाटप करण्यात आलं. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 19,162 लाभार्थींना निधी देण्यात आला. 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून साजरं होत आहे. यासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्ग भरड धान्य मिशन हाती घेण्यात आलंय. काजू फळपीक विकास योजनेसाठी 1,375 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या अंतर्गत स्वतंत्र काजू बोर्डही स्थापन होणार आहे. विशेष म्हणजे काजूबी करता घेतलेल्या कर्जावर 50% अनुदान मिळणार आहे. ज्या आई भराडी देवीच्या कृपेनं सर्वसामान्यांचं सरकार राज्यात सत्तेवर आलं त्या श्री क्षेत्र आंगणेवाडीच्या जोड रस्ते आणि पायाभूत सुविधांसाठी पहिल्या टप्प्यात पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी तब्बल 25 कोटींची तरतूद केली आहे. ही तर फक्त सुरुवात आहे. धार्मिक स्थळांचं सुशोभीकरण आणि जोड रस्त्यांचं सक्षमीकरणाचं काम मंत्री चव्हाण यांनी हाती घेतलं असून त्या अंतर्गत श्री क्षेत्र आंगणेवाडी, श्री क्षेत्र कुणकेश्वर, श्री क्षेत्र टेंबेस्वामी मंदिर माणगाव आणि अन्य प्रमुख देवस्थानांचा समावेश आहे. केवळ रस्ते, पाणी असा विकास नसतो तर विकासात हवी दूरदृष्टी, जी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी काजू बोंडू पासून इथेनॉल निर्मितीच्या प्रकल्पात दाखवली.
20 लाख मेट्रिक टन वाया जाणाऱ्या काजू बोंडूवर प्रक्रिया करून त्यातून इथेनॉल निर्मितीचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. समाजातील आर्थिकदृष्ट्या मागास लोकांना आरोग्य विम्याची सुविधा देणारी योजना म्हणजे आयुष्यमान भारत. या अंतर्गत जिल्ह्यातील 1,90,435 इतक्या लाभार्थ्यांपर्यंत ही योजना पोहोचवण्यात येणार आहे. अन्नधान्य ही गोरगरिबांची अत्यंत महत्त्वाची गरज आहे. त्या अनुषंगानं प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ जिल्ह्यातील 6,54,213 लाभार्थी घेत आहेत. जीवनात भविष्याची तरतूद ही अत्यावश्यक असते. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अटल पेन्शन योजनेची सुरुवात केली. या अंतर्गत अटल पेन्शन योजनेचा लाभ जिल्ह्यातील 35,343 लाभार्थी घेत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या औद्योगिक विकासाला चालना देण्याच्या हेतूनं पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी अत्यंत महत्त्वाचं पाऊल उचललंय. सर्व घाट रस्ते दुपदरीकरण आणि मजबूतीकरणासाठी मोठं अभियान हाती घेण्यात आलंय. या अंतर्गत पहिल्या टप्प्यात करुळ आणि गगनबावडा घाटासाठी 249.13 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा वाड्या वस्त्यांचा आहे. दुर्गम भाग आणि वाडी वस्तीवरच्या नागरिकांना वेळेत उपचार मिळावेत यासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नांतून टेलिमेडिसिन योजना राबवण्यात येते. विद्यार्थी हा देशाचा भावी आधारस्तंभ आहे. त्यामुळे त्यांचा सर्वांगीण विकास आवश्यकच आहे. याच विचारातून पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी विद्यार्थ्यांसाठी विशेष अभियान सुरू केलंय. या अंतर्गत जिल्ह्यातल्या क्रीडा चळवळीला चालना दिली जाते. प्रशासकीय सेवेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलं असायलाच हवीत हे अनेकांचं स्वप्न आहे. मात्र आता हे स्वप्न साकार करण्यासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी कंबर कसली आहे. यासाठी आता त्यांनी 8 तालुके 8 स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रे असं उद्दिष्ट समोर ठेवलंय. कोकणच्या विकासाला गती देणारा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाच्या कामाकडे पाहिलं जातं. मोदी सरकारच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चौपदरीकरणाचं काम विक्रमी वेळेत पूर्ण करण्यात आलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्नात वाढ करण्याच्या दृष्टिकोनातून सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवण्यात आले. केंद्रीय मंत्री आदरणीय नारायण राणे यांनी यासाठी विशेष प्रयत्न केले. पीएमजीपी अंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यात 728 उद्योजकांना 25,000 ते 25 लाखांपर्यंत कर्ज मंजूर करण्यात आली आहे. तसेच उद्योगांसाठीच्या प्रशिक्षण केंद्रासाठी 200 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. कोकणच्या पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून आणि प्रयत्नातून कोकण रेल्वे स्थानकांचं सुशोभीकरण आणि जोड रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण अभियान हाती घेण्यात आलंय. बॅरिस्टर नाथपै विमानतळ म्हणजेच चिपी विमानतळ केंद्रीय मंत्री आदरणीय नारायण राणे आणि आदरणीय सुरेश प्रभू यांच्या विशेष प्रयत्नातून याची उभारणी झाली. भारत सरकारच्या उडान योजनेतून साकारलेला हा प्रकल्प आज जिल्हावासियांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतोय. घरेलू कामगारांच्या जीवनात नवा प्रकाश आणणारी योजना म्हणजेच महाराष्ट्र बांधकाम आणि घरेलू कामगार कल्याणकारी योजना. या कामगारांना मदत करण्याच्या हेतूनं आजवर तब्बल 14.25 कोटी इतकं अनुदान वाटप करण्यात आलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात दुग्ध क्रांतीसाठी आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक प्रयत्नशील आहे. या दृष्टिकोनातून अत्यंत चांगली सुरुवात झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून दुग्ध क्रांती ही विशेष योजना राबवण्यात येते. यासाठी प्रसिद्ध गोकुळ दूध संघाचं सहकार्य घेतलं जात आहे. या योजनेअंतर्गत 534 शेतकऱ्यांची निवड करण्यात आली आहे. एका वर्षात 14,000 लिटर वरून 28,000 लिटर प्रतिदिन इतका टप्पा गाठला असून येत्या 3 वर्षात तब्बल 1 लाख लिटर दूध संकलन करण्याचा संकल्प आहे. शुद्ध आणि मुबलक पाणी हा नागरिकांचा अधिकार आहे. या अंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यात जलजीवन मिशन राबवण्यात आलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 666 गावांमध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे. यासाठी अंदाजित रक्कम 429.83 कोटी इतकी आहे. सिंधुदुर्ग भाजपनं अलीकडच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या कालावधीत यशाची घौडदौड कायम ठेवली आहे. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, जिल्ह्यातील 8ही खरेदी विक्री संघ, देवगड अर्बन बँक, मजूर फेडरेशन आणि नुकत्याच झालेल्या कोकण विभागीय शिक्षक मतदार निवडणुकीचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. आज सिंधुदुर्ग भाजपकडे 31 जिल्हा परिषद सदस्य, 65
पंचायत समिती सदस्य, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांसह 87 नगरसेवक आणि 431 पैकी तब्बल 275 सरपंच आहेत. यासह पक्षानं संघटनात्मक पातळीवर सर्व पदांवर सक्षम कार्यकर्ते नेमले. या विजयाचे शिल्पकार आणि गेम चेंजर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष राजन तेली, भाजप प्रदेश सचिव निलेश राणे, आमदार नितेश राणे, माजी आमदार प्रमोद जठार, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर आणि भाजपच्या लाखो सच्चा कार्यकर्त्यांनी भाजपच्या या यशाची घौडदौड कायम ठेवली आहे. धन्यवाद. यानंतर मी विनंती करतो आमच्या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष माजी आमदार राजनजी तेली यांना त्यांनी या सभेला संबोधित करावं. आजच्या या भव्य अशा आनंदोत्सवाला उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री आदरणीय राणेसाहेब, आपल्या सर्वांचे लाडके नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आदरणीय आशिष शेलार साहेब, आदरणीय कालिदास कोळंबकर साहेब, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, निलेश राणेजी, नितेश राणेजी, व्यासपीठावरील सगळे मान्यवर, कृपया माफ करा की वेळेमुळे मी सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही आणि मोठ्या प्रमाणावर आमचे सगळे या ठिकाणी निवडून आले लोकप्रतिनिधी, बंधू भगिनी, मित्रांनो, आज खरोखरच आपण सर्वांनी भराडी देवीची यात्रा या ठिकाणी असताना सुद्धा फार मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण आलात. या जिल्ह्यातलाच नव्हे तर कदाचित राज्यातला पहिला पर्व या जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी त्यांच्या संकल्पनेतून सगळे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सगळे सरपंच आणि जिल्हा बँक, खरेदी विक्री संघ, सहकार क्षेत्रात करणारे सगळे कार्यकर्ते हे एकाच सगळे व्यासपीठावर येतील अशा प्रकारचा हा या ठिकाणी एक मोठा भव्य दिव्य कार्यक्रम आम्ही आपल्या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी करण्याचं ठरवलं. मी मनापासून त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. एक चांगली संधी या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी मिळाली. दरवेळी जे काम करणारे सगळे कार्यकर्ते असतात, हे सरपंच असतात, झेडपी, पंचायत समिती, हे नेहमी सभागृहात समोर बसलेले असतात, पण आज त्यांना एक मान आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्या नेत्यांबरोबर बसण्याचं भाग्य आमच्या सगळ्या नेते या ठिकाणी कार्यकर्त्यांना मिळालं. मी मनापासून त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज माझ्या दृष्टिकोनातून हा सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम आहे की मी आता गेली 3 वर्ष जिल्हाध्यक्ष असताना मला 3-4 चांगले अनुभव माझ्या पार्टीच्या सगळ्या आदरणीय नेत्यांनी दिले. पहिलेच आदरणीय आमचे केंद्रीय मंत्री राणेसाहेब हे माझ्याच कारकिर्दीमध्ये या ठिकाणी मला पक्षाच्या नेतृत्वाने एक चांगली संधी कोकणच्या विकासाला खऱ्या अर्थाने चालना देण्यासाठी दिली. आज ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी काम करतो, ज्यांच्या नेतृत्वाने आज जो हा कार्यक्रम या ठिकाणी आखला, ते पहिल्यांदाच या भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब हे सुद्धा आदरणीय देवेंद्रजी यांनी या सगळ्या मंडळीने आम्हाला तिकीट दिले. मनापासून आपल्या ठिकाणी धन्यवाद आहे. आता याच्यानंतर 2 अजून कार्यक्रम या ठिकाणी होतील की सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मुख्यालय व्हावं हे प्रदेश करून सातत्याने नेते मंडळी मागे लागत होती. आजच या सगळ्या उपस्थित नेत्यांच्या समवेत आज सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वास्तूचं भूमिपूजन आज पहिल्यांदाच या ठिकाणी होणार आहे. या सगळ्यांच्या नेत्यांच्या उपस्थित हे सुद्धा माझ्या दृष्टिकोनातून भाग्याचा दिवस आहे. आणि असे अनेक कार्यक्रम आपण या ठिकाणी दिलेत. आपण जो विश्वास या ठिकाणी टाकलात सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि माझे सगळे सोबती या ठिकाणी बसलेले सगळे नेते, आमदार, माजी खासदार आणि या ठिकाणी माझे असलेले जिल्हा कार्यकारिणीचे सगळे सदस्य यांनी मनापासून या ठिकाणी काम केल्यामुळेच आज जिल्ह्यातल्या 431 पैकी 290 सरपंच साहेब आज भारतीय जनता पक्षाचे आहेत. हे या ठिकाणी मला सांगायला आनंद होतो. जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा बँक आहे. साहेब, खरेदी विक्री संघाच्या निवडणुका सुरू झाल्या तालुक्याच्या. निलेशजी आहेत, कुडाळमध्ये जर असा एक प्रसंग झाला की निवडणूक लढवायलाच कोण तयार होईना. त्यांना सांगितलं आम्हाला तुम्ही काय द्याल ते सीट द्या, तुमचा चेअरमन पण तुमचा आणि व्हाईस चेअरमन पण तुमचा. अशा प्रकारची परिस्थिती पूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आहे. कालच 3 दिवसापूर्वी अर्बन बँकेची निवडणूक झाली, देवगड अर्बन, ती सुद्धा आपण या ठिकाणी जिंकली. आणि मग सगळ्या या ठिकाणी निवडणुका जिंकत असताना जिल्ह्यातल्या जनतेचे काही या ठिकाणी अपेक्षा आहेत.
राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथे प्रयत्नातून शेवट प्रकल्प या ठिकाणी सुरू होत होता. मध्यंतरीच्या मधल्या सरकारने हा प्रकल्प या ठिकाणी काहीच पुढे काम त्या ठिकाणी केले. खरे विरोध त्याला शिवसेनेने केला. जटासाहेब नेहमी प्रयत्न करतात, तो बाजूचा आमचा इकडचा नाणार प्रकल्प आज त्याला सुद्धा शिवसेनेने त्या ठिकाणी विरोध केला. MIDC आज त्या ठिकाणी सुरू होणार होती. आडाळी MIDC 8 वर्षापूर्वी जागा संपादन केली. आजही साहेब या ठिकाणी काम सुरू नाही आहे. या जिल्ह्यातले अनेक युवक युवती आज या ठिकाणी गोव्यात जातात, मुंबईत जातात, कोल्हापुरात जातात, बेळगावात जातात. इथं स्थानिक नोकऱ्या या ठिकाणी उपलब्ध नाही. माझ्या जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेदरम्यान माझ्यावरचे सगळे बसलेल्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने मी विनंती करतो की आज आपण या ठिकाणी लक्ष घालून राणेसाहेबांनी MSMEच्या माध्यमातून काही प्रकल्प सुरू करण्यासाठी ठरवलंय. आपण सगळ्या नेते मंडळींनी जिल्ह्यातल्या युवक युवतींसाठी या ठिकाणी या जिल्ह्यातच काम मिळालं पाहिजे अशा प्रकारचं आपण आश्वासित या ठिकाणी करावं ही या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. आणि जाता जाता एका गोष्टीचा या ठिकाणी मी उल्लेख करतो की छत्रपतींच्या पुणे जिल्ह्याला समोरच सिंधुदुर्ग जिल्हा आहे. आज या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हा जिल्हा 1997 मध्ये एकमेव देशातला जिल्हा हा या ठिकाणी जाहीर झाला. पण मध्यंतरी म्हणावं तसं लक्ष या ठिकाणी जिल्ह्याकडे दिलं नाही. माझी आपल्याला विनंती आहे शासनाला की किमान दरवर्षी 1000 कोटीपेक्षा जास्त जर निधी आपण दिलात तर 5 वर्षानंतर हा जिल्हा महाराष्ट्राला या ठिकाणी आर्थिक भार या ठिकाणी उचलेल एवढी ताकद या जिल्ह्यामध्ये आहे. आणि तशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी हातात घ्यावा ही विनंती मी या ठिकाणी करतो. आता या निवडणुका आपण जिंकल्या साहेब. सिंधुदुर्ग जिल्हा जरी छोटा असला तरी या जिल्ह्यापासून संपूर्ण सुरुवात महाराष्ट्राच्या राजकारणाची, मुंबईच्या राजकारणाची या ठिकाणी होते. आता मुंबई कॉर्पोरेशन येईल, ठाणे कॉर्पोरेशन येईल, पण हे सगळं होताना सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा महत्वाचा भाग त्याच्या ठिकाणी असतो. आणि सिंधुदुर्गाची सत्ता आपण या ठिकाणी काबीज केली. आता आपल्याला आई भवानीचं आपण दर्शन घेऊन त्या ठिकाणी भराडी देवीचं दर्शन घेऊन आलात. छत्रपतींच्या साक्षीने आज या ठिकाणी कार्यक्रम होतोय आणि तो पण मालवणमध्ये कार्यक्रम होतोय. आपण आज या ठिकाणी विडा उचलूया की मुंबई महानगरपालिका सुद्धा आपली या ठिकाणी आली पाहिजेत अशा प्रकारची शपथ या ठिकाणी घेऊन आपण या ठिकाणी आम्ही सर्वजण आपल्याला सहकार्य निश्चितपणे करू एवढं अभिवचन आपल्याला देतो. आमच्या विनंतीला मान देऊन आपण सगळी मंडळी या ठिकाणी आलात आशीर्वाद देण्यासाठी. आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. चुकीनं जर कोणाचं नाव या ठिकाणी घ्यायचं राहिलं तर सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आमच्या जिल्ह्यासाठी भरीव मदत आपण या ठिकाणी करावी. पालकमंत्र्यांना तशा प्रकारचं सपोर्ट आपण या ठिकाणी करावा अशा प्रकारची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद तेली साहेब. यानंतर मी विनंती करतो आमचे दराडीचे आमदार नितेशजी राणे यांना की या सभेला संबोधित करावं. सिंधुदुर्ग जिल्हा भारतीय जनता पक्ष आयोजित ही भव्य सभेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले भारत सरकारचे केंद्रीय मंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणेसाहेब, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाचे नेते सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, मुंबई भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आमदार सन्मान्य आशिष शेलार साहेब, माजी विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते आमदार सन्मान्य प्रवीण दरेकर साहेब, ज्येष्ठ आमदार सन्मान्य काळीदास कोळंबकरजी, आमदार सन्मान्य प्रसाद लाडजी, कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार सन्मान्य ज्ञानेश्वर म्हात्रेजी, माजी खासदार आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे सचिव सन्मान्य निलेश राणे साहेब, मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सिंधुदुर्गचे अध्यक्ष सन्मान्य राजन तेलीजी, ज्यांच्या नेतृत्वाखाली ही भव्य अशी सभा आपण आयोजित करतोय, ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब, मंचावर उपस्थित असलेले अन्य सर्वच प्रमुख मान्यवर, मंचावर उपस्थित असलेले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सर्वच प्रमुख लोकप्रतिनिधी,
भारतीय जनता पक्षाचे आमचे सर्व जिल्ह्याचे प्रतिनिधी, समोर उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज अशा या भव्य सभेच्या निमित्ताने मी थोडक्यातच आपले विचार मांडण्यासाठी आवर्जून आपल्या इथे उभा आहे. जसा आपण या सभेची टॅगलाईन दिली आहे की सिंधुदुर्ग जिल्हा बदलतोय आणि सिंधुदुर्ग जिल्हा स्थिरावतोय. आपण आत्ताच या व्हिडिओ क्लिपमध्ये पाहिलं असेल की सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकासाचा प्रवास ज्या पद्धतीने होतोय त्याच्यात प्रतिबिंब आपल्याला ह्या मागच्या व्यासपीठावर दिसतंय. सिंधुदुर्ग जिल्ह्याची जनता यांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये हे दाखवून दिलेलं आहे की जिल्ह्याचा विकास करायचा असेल, जिल्ह्यातल्या तरुणांचं भवितव्य घडवायचं असेल तर भारतीय जनता पक्षाच्या शिवाय दुसरा कुठलाच पर्याय नाही, हे जिल्ह्याच्या लोकांनी आता सिद्ध केलेलं आहे आणि एवढा विश्वास आपण आमच्यावर दाखवलेला आहे. मी जास्त आपल्याला इथे बोलणार नाही कारण का मान्यवर इथे उभे आहे, इथे माझ्यानंतर बोलणार आहे. पण ह्या निमित्ताने मी जसा सिंधुदुर्ग जिल्हा बदलतोय, सिंधुदुर्ग जिल्हा स्थिरावतोय, येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला मुंबई महापालिकेमध्ये पण मुंबई बदलते आणि मुंबई भारतीय जनता पक्षामुळे स्थिरावते, ही घोषवाक्य आपल्याला इथे द्यायचं आहे. मी आशिषजींना आणि देवेंद्र फडणवीसजींना आत्ताच आपल्याला पुढच्या वर्षीची बुकिंग आपल्याकडून करून ठेवतो की साहेब पुढच्या वर्षीच्या अंगणेवाडीच्या दिवशी आपण परत इथे यावं आणि मंचावर आम्ही किमान अजून 150 खुर्च्या अजून लावून ठेवणार आणि सगळ्या खुर्च्यावर आम्ही मुंबई महापालिकेचे नगरसेवक बसवणार आणि स्टेजवर आमच्या भारतीय जनता पक्षाचा महापौर ही इथे बसलेला असेल. आम्ही या निमित्ताने आपल्या सर्वच कार्यकर्त्यांकडून, आपल्या सगळ्या जनतेकडून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याकडून अपेक्षा या निमित्ताने आम्हाला व्यक्त करायची आहे की ज्या पद्धतीने जिल्ह्यातल्या, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने, कोकणातल्या जनतेने भारतीय जनता पक्षावर विश्वास टाकून आमचे लोकप्रतिनिधी निवडून दिले, तसेच पुढच्या येणाऱ्या काही महिन्यामध्ये जेव्हा मुंबई महापालिका जाहीर होईल तेव्हा आपल्या सगळ्या नेत्यांच्या याच आपल्याकडून अपेक्षा आहेत की जसा आपण सगळेजण ताकद लावून दिवस रात्र मेहनत करून प्रत्येक निवडणुकीमध्ये इथे कमळ फुलवतो, तसंच येणाऱ्या मुंबई महापालिकेमध्ये, कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये आपण प्रत्येकाने मुंबईकडे, कल्याण डोंबिवलीकडे तिकडे जाऊन आपला नगरसेवक, भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक निवडून आणण्याची ही जिद्द आणि संकल्प या निमित्ताने आपल्या लोकांनी करायला हवा. या सभेच्या या निमित्ताने जे काही व्यासपीठ आपल्याला दिसतंय ते व्यासपीठ हे विश्वासाचं आहे. आज राणेसाहेब व्यासपीठावर आहे, देवेंद्रजी फडणवीस व्यासपीठावर आहे. जे जे नेते मंडळी आपलं भवितव्य घडवू शकतात ते सगळे ह्या व्यासपीठावर बसलेले आहेत. आपण जनता म्हणून आज मुंबईवरून असंख्य आमचे चाकरमानी इथे आलेले आहेत. आज कदाचित आमची ही सभा पण निश्चित पद्धतीने ऐकत असतील, म्हणून मुंबईकडे परत जात असताना, आपल्या गावाकडे जात असताना आम्ही आपल्याला ह्या निमित्ताने एवढीच विनंती करणार आहे की भारतीय जनता पक्षच आपलं मुंबई असेल, कोकण असेल, जे का आपलं भवितव्य घडवायचं असेल तर आपल्या समोर एकच पर्याय आहे, तो म्हणजे भारतीय जनता पक्षच आहे. हा विचार आपण इथून घेऊन जावा, एवढीच विनंती आपल्याला या निमित्ताने करतो. आणि परत एकदा सगळ्याच सन्मान्य नेत्यांना, जे आपण इथे आलात, आम्हाला विश्वास आमच्यावर दाखवलात, त्यासाठी मनापासून आपले आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद नितेशजी. आपण मुंबई महानगरपालिकेबद्दल आशावाद व्यक्त केला, तसंच अजून एक आपण आश्वासन मान्यवरांना देऊ की पुढच्या वेळेला तिन्ही आमचे आमदार आणि खासदार सुद्धा भारतीय जनता पार्टीचे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील पुढच्या आनंदोत्सव सभेला. यानंतर मी विनंती करतो मुंबईचे अध्यक्ष सन्माननीय आमदार आशिषजी शेलार साहेबांना त्यांनी सभेला संबोधित करावं.
आजच्या या सभेला उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, मंचावर उपस्थित केंद्रीय मंत्री नारायणराव राणेजी, ज्यांनी या ठिकाणी अतिशय मोलाचं काम करून ही अतिभव्य सभा या ठिकाणी केली, असे आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाणजी, मंचावर उपस्थित माजी विरोधी पक्षनेता प्रवीण दरेकरजी, नितेश राणेजी, निलेश राणेजी, वरिष्ठ आमदार कालिदास कोळंबकरजी, आमदार प्रसाद लाड, आमदार निरंजन डावखरे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी आमदार विनय नातू, माजी आमदार गोगटेजी, आपले जिल्हाध्यक्ष राजन तेली, प्रमोद जटार, अतुल काळसेकर, प्रभाकर सावंत, उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि मातांनो, खऱ्या अर्थाने आई भराडी देवीला नतमस्तक होऊन या ठिकाणी आमच्या या तालुक्यामध्ये आणि सिंधुदुर्गामध्ये प्रथम तर मी आमचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींचं या ठिकाणी स्वागत करतो आहे. देवेंद्रजी या तालुक्यातलाच एका गावातला गुरामवाडीतला मी राहणार आहे. या मंचावर बसलेली सगळी लोक या साक्षीदार आहेत. आजपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या इतिहासात कधीच झाली नाही एवढी रेकॉर्ड ब्रेक सभा आज या ठिकाणी समोर त्या ठिकाणी दिसते. केवळ सभा रेकॉर्ड ब्रेक आहे असं नाही. या ठिकाणी संयोजकांनी सांगितलं, त्या क्लिपवर सुद्धा दाखवलं की या मंचावर असे आमचे शिलेदार बसले आहेत. कोणी सरपंच आहे, कोणी ग्रामपंचायतीत निवडून आलाय, कोणी नगरसेवक आहे, कोणी बाजार समितीत आहे, कोणी बँकेवर निवडून आलाय. भारतीय जनता पक्षाच्या कामाचं विराट रूप दर्शन म्हणजे ही सगळी बसलेली विराट रूपी शक्तिमान असलेली आमची मंडळी आहे. आणि म्हणून सिंधुदुर्ग बदलतोय खरं आहे. भारतीय जनता पक्षाच्या मागे माननीय मोदीजींच्या नेतृत्वावर, माननीय नारायणराव राणेजींच्या नेतृत्वावर, माननीय देवेंद्रजींच्या कर्तृत्वावर आता सिंधुदुर्गातली जनता आपली मोहर उठवते. आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणातलं जनसमर्थन त्या ठिकाणी होत आहे. बोलायचे विषय खूप आहेत, पण अन्य वक्ते आपण त्यांना ऐकण्यासाठी थांबलो आहोत. विशेषतः नारायणराव राणे आणि देवेंद्रजी. आई भराडीच्या देवीला दर्शनाला त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी राणेसाहेब पत्रकार भेटले आणि राणेसाहेब पत्रकारांनी विचारायला सुरुवात केली, आपण आई भराडी देवीकडे काय मागितलंय? स्वाभाविक आहे, भारतीय जनता पार्टीचा सिंधुदुर्गात येणारा कोणी व्यक्ती असेल हा स्वतःच्या स्वार्थासाठी आईकडे काहीच मागत नाही. आम्ही म्हटलं राजकीय जोडे बाजूला ठेवून आईकडे फक्त कृपाशीर्वाद मागायला आलोय की तिच्या कृपाशीर्वादाने सर्व या महाराष्ट्रातील जनतेच्या समस्या दूर होत. एक प्रश्न संपला. लगेच दुसरा प्रश्न पत्रकारांनी विचारला. समोर बसलेत. म्हणाले, इथल्या खासदारांनी तुमच्यावर टीका केली आहे. टीका. मी म्हटलं काय टीका केली आहे? ते म्हणाले, बाजार भुंडे आज इकडे आलेले आहे. आम्हाला बाजार भुंडे म्हणणाऱ्यांना मी त्या ठिकाणी सांगतोय, आमचा जन्म, आमचं कर्तृत्व, आमची मेहनत, मंचावरल्या बसलेल्या लोकांची सेवा ही तर कोकणातील, तळ कोकणातील आणि सिंधुदुर्ग माणसाची सेवा करता करता झिजली आहे. जर आम्हाला तुम्ही काही म्हणत असाल तर तुम्हाला एक शब्द माझ्या पर्वणीतला मी देतो. उद्धवजींच्या शिवसेनेतली सगळी लोक म्हणजे भुरटे चोर आहेत. भुरटे चोर. आणि म्हणून भुरट्यांनी आम्हाला सांगायची आवश्यकता नाही. आणि विनायक राऊतांनी तर बोलूच नाही. जिंकून आले आमच्या जीवावर. फोटो लावला मोदीजींचा, सभा घेतली देवेंद्रजींची. त्याच वेळेला थोडं देवेंद्रजी वेगळं केलं असतं तर आज मंचावर बसलेले एक नेते खासदार म्हणून आपल्या बरोबरचे आज या ठिकाणी असते. आणि म्हणून आमच्या मालवणी भाषेतच सांगायचं झालं तर
विनायक राऊत यांचं वर्णन मी एवढंच करेन. धाक नाय दरारो, धाक नाय दरारो, फुकटचो नगारो. आणि त्यामुळे हा नगारो वाजवता कामाक कोणाक येऊचा नाही, कामा कोणाची करूची नाही, कोणाक भेटूचा नाही. आणि भेटायची वेळ तर अशी असता ती या मंचावरून सांगूची सोय नाही. आणि म्हणून अशा व्यक्तीने आम्हाला शहाणपण शिकवायची गरज नाही. तुम्ही कुठल्या पक्षाच्या जीवावर आम्हाला शहाणपण शिकवताय? अरे मुळात पक्षच आहे का? पक्षाचं चिन्ह आहे का? पक्षाचा आज अध्यक्ष तरी आहे का? आणि म्हणून सगळी रया गेली आहे. आणि म्हणून मालवणी भाषेत आमच्याकडे इरसाल म्हणी आहेत. त्याला पण एक म्हण चांगली आहे, काप गेला आणि भोका रवली. काप म्हणजे ज्यांना माहित नाही त्यांना सांगतो कानातला दागिना. तो कानातला दागिना गेला आणि भोका रवली. आणि ही भोका रवलेली असत ती आपल्या काय एक कामाची नसत. आणि म्हणून निलेश राणेंनी सांगितलं ते बरोबर आहे की आता भारतीय जनता पार्टी सोडून पर्याय नाही. मुंबई महानगरपालिकेचं निमंत्रण तुम्ही दिलं निलेश. मी तुम्हाला आत्मविश्वासाने आई भराडी देवीच्या आशीर्वादाने आणि माननीय मोदीजी आणि माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात सांगतोय, एक खुर्ची खाली ठेवू नका, 150 खुर्च्या लावा. 150 नगरसेवक बाळासाहेबांच्या शिवसेनेचे आणि भाजपचे या ठिकाणी आणू. आणि एक खुर्ची मात्र अशी ठेवा, ती माननीय देवेंद्रजी आणि नारायणराव राणेंच्या मध्ये ठेवा. ती उद्याचा असलेला आपला महापौर, जनतेच्या सेवेचा भारतीय जनता पक्षाचा, त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण साहेब आम्ही आणू. तुम्ही म्हणालात बुरटे चोर का म्हणतो? यादी मोठी आहे, पण प्रवीणजींना माहिती आहे मुंबई महापालिकेच्या कारभारात 25 वर्ष उद्धवजींच्या शिवसेनेतल्या लोकांनी भुरटेगिरी केली. याची उदाहरणं भयंकर आहेत. पण एक उदाहरण मी वाचलं त्यानंतर मला आश्चर्य वाटलं. चव्हाण साहेब, बातमी होती वर्तमानपत्रामध्ये, मुंबई महापालिकेच्या महापौरांनी दिलेला रिव्ह्यू काय होता? मुंबईतल्या 2 वॉर्डांमध्ये महापालिकेने निविदा काढून स्थायी समितीने मंजूर करून काम काय दिलं? उंदीर मारण्याचं. महापालिकेची लोक म्हणे मुंबईत उंदीर मारत होती. मी म्हटलं मी तर कधी बघितलं नाही, पण मारली असतील तर माहिती तर नीट वाचू. माहिती वाचली तर लक्षात आलं की उंदीर मारायला उद्धवजींच्या काळातल्या महानगरपालिकेने खर्च केले 2 वॉर्डांसाठी 1 कोटी रुपये. उंदीर मारायला 1 कोटी रुपये. माझा विश्वास बसला नाही. मी महानगरपालिकेच्या कार्यालयात गेलो, म्हटलं बातमी चुकीची असेल, माहिती घेऊया. संबंधित अधिकाऱ्यांना बोलवलं, म्हटलं माहिती द्या, हे खरं आहे का? मला आश्चर्याचा धक्का बसला. ते म्हणाले खरं आहे. अरे मग म्हटलं 1 कोटी उंदीर मारले किती ते तर सांगा. ते म्हणाले आम्ही ते आपटून आपटून मारले आहेत. मी म्हटलं आपटून मारले तर त्याचं केलं काय ते तर सांगा. ते म्हणाले आम्ही आपटून मारलेले उंदीर पुरून ठेवले आहेत. मी म्हटलं पुरलेली जागा तर दाखवा. तर महानगरपालिकेची लोक म्हणाली पुरलेल्या जागेवर आम्ही झाडं लावली आहेत. अरे मी म्हटलं झाडं कुठे लावली आहेत, ती झाडं तर दाखवा. तर महापालिकेची लोक म्हणाली गेल्या पावसाळ्यात वारा एवढा आला की झाडं पडून गेली आहेत. मी म्हटलं झाडं पडून गेली आहेत ठीक आहे, नोंद कुठे केली आहे ती नोंद तर दाखवा. ते म्हणाले नोंद आम्ही फाईल मध्ये ठेवली आहेत की 1 करोड मध्ये किती उंदीर मारले. मी म्हटलं ती फाईल तर आणा. तर ते म्हणाले फाईल आम्ही स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवली आहे. मी म्हटलं स्ट्रॉंग रूम मधली फाईल तर काढा. म्हणाले गेल्या पावसामध्ये पाणी इतकं भरलं की फाईल वाहून गेली. अरे वाघ म्हणता आणि उंदीर मारण्यामध्ये पण खाता. आणि म्हणून तुम्ही भुरटे चोरा. आई भराडी देवीचा कृपाशीर्वाद आम्हाला आहे. या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये मुंबईकरांना त्यांची सेवा तर देऊच, पण या भुरट्या चोरांपासून मुक्ती देऊ. आणि ते काम यशस्वी होऊ शकतं ते केवळ सिंधुदुर्गच्या या भूमिकेतनं होऊ शकतं. आणि म्हणून आजच्या सभेला महत्व आहे. महाराष्ट्रातली लोक लक्ष देऊन आहेत. आपणही भाषण ऐकायला तत्पर आहात. आपल्या सगळ्यांची इथेच रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आशिषजी.
बराडी मातेचं पुण्यस्थळ आहे. बराडी मातेची आज यात्रा आहे आणि समोर उपस्थित जनसमुदाय आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून केलेला संकल्प नक्कीच फलदायी ठरेल, यात कोणताही संदेह नाही. यानंतर मी विनंती करतो निलेशजी राणे यांना त्यांनी सभेला संबोधित करावं. माजी मुख्यमंत्री, सध्या केंद्रीय मंत्री सन्माननीय राणेसाहेब, माजी मुख्यमंत्री, आजचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, सन्माननीय दरेकर साहेब, सन्माननीय नितेश राणे, सन्माननीय काळीदास कोळंबकर साहेब, सन्माननीय प्रसाद लाड साहेब, व्यासपीठावर सगळेच उपस्थित मान्यवर, माफ करा सगळ्यांची नावं घेत नाही आणि प्रोटोकॉल तुटला त्याबद्दलही दिलगिरी व्यक्त करतो, कारण का शेलार साहेबांनंतर मी बोलणं योग्य नाही, पण त्यांना पुढे मला असं वाटतं विमान पकडायचं होतं म्हणून ते पुढे निघाले आणि म्हणून मी त्यांच्यानंतर बोलतोय. आज या कार्यक्रमाला उपस्थित राहताना एक विशेष आनंद होतोय. एकतर करोनाच्या काळानंतर एवढी भरगच्च सभा घेण्याची हिम्मत आणि धाडस हे फक्त भारतीय जनता पक्षामध्येच आहे, हे आजच्या या चित्रावरून स्पष्ट होतं. आजच्या या सभेनंतर खरोखरच काल पण मी एकीकडे गेलो होतो, सोनवडे गावामध्ये गेलो होतो. फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो की साहेब, आता जिथे नजर जाते ना, म्हणजे अशी नजर फिरली ना तरी लोक प्रवेश करतात भारतीय जनता पक्षामध्ये. फक्त नजर फिरवली तरी. आज ही परिस्थिती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. अनेक वक्तांनी तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता, ही क्लिपही आपण बघितली की आज सिंधुदुर्ग जिल्हा कुठल्या स्तरावर काम करतो, कुठल्या दर्जाचं काम करतो. आज भराडी मातेच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर तुम्ही बघितलं तर खास करून रवींद्र चव्हाण साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे. हे सर्व चित्र महिन्याभरात उभं करणारा माणूस म्हणजे सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब. हे सहज उभं राहत नाही. कुठले कुठले शब्द प्रयोग करावे लागले तुम्हाला माहित नाही. काय काय हे सगळं प्रशासन हाताळणं काय सोपं नाही हो. प्रशासन हाताळणं काय सोपं नाही. पण आज या व्यासपीठावर मी आल्यापासून सगळे मुंबई महानगरपालिकेचं इथे नगरसेवक निवडून आले पाहिजेत, तर 100% निवडून आलेच पाहिजे. पण साहेब, आज जिथे आपण सभा घेतोय तो मालवण तालुका आज यजमानी तालुका आहे. आज जिल्ह्याबद्दल काही ठराविक माहिती सन्मान्य तेली साहेबांनी दिली असेल, पण आज मालवण तालुका असेल साहेब, हा विधानसभा मतदारसंघ असेल साहेब, इकडे आपला आमदार नाही, इथे आपला खासदार नाही, आणि ज्या खासदारांचं नाव सन्मान्य आशिष शेलार साहेबांनी घेतलं ते खासदार इकडे ह्याच तालुक्यामध्ये तळगावातले. आज जवळपास साहेब 8.5 वर्ष झाली राणे साहेबांचा या मतदारसंघात पराभव झाला 2014ला. आम्हाला विश्वास वाटला जेव्हा सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, माझी तब्येत बरी झाली, की आता या जिल्ह्याला, आता आपल्या या मतदारसंघाला न्याय मिळणार. 8.5 वर्षाचा बॅकलॉग आहे साहेब. परवा पत्रकारांनी विचारलं की सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब येत आहेत, आपल्या काय अपेक्षा आहेत. मला माझी खुर्ची जेवढी जवळ नेता येईल तेवढी मी जवळ नेतो, म्हणून 3ऱ्यावर आहे. हे साहेब माझ्यावर लक्ष द्यावं असं या कारणासाठी नाही. आज 8.5 वर्षाचा बॅकलॉग ह्या मतदारसंघामध्ये जर कोण भरून काढू शकेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेबच काढू शकतील, हे ह्या सगळ्यांचा विश्वास असल्यामुळे आज साहेब यजमानी तालुका आहे. इथे जर नाही बोललो तर मालवणचे सगळे माझ्याकडे टक लावून बघतच बसलेत. या जिल्ह्यामध्ये नितेशनी मागचे त्याची जवळपास ही 2री टर्म
जेव्हा आपली सत्ता नव्हती 2.5 वर्ष, त्यांनी कसा वेळ काढला आम्हाला माहिती. 2.5 वर्ष साहेब तो भांडत राहिला, पण त्याच्या मतदारसंघामध्येही तसं ओसाड निधी न देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मागच्या उद्धव ठाकरे सरकारने केलं. आणि म्हणून साहेब आपण आज आलात, जास्त काय बोलण्याची आज इथे वेळ नाही. पण माझ्या अगोदर जेव्हा प्रभाकर सावंत इथे बोलत होते, त्यांनी सांगितलं उद्याचे सगळे आमदार तिन्हीचे तिन्ही हे आम्ही तुम्हाला निवडून देऊ, तर फक्त साहेब निवडून देणार नाही, त्यांना आपटणार. कारण का आम्ही जे भोगलंय मागच्या 8.5 वर्षामध्ये आणि त्यातल्या त्यात 2.5 वर्षामध्ये साहेब सरकार आम्ही पण बघितली. मी खासदार राहिलोय 5 वर्ष, पण कोणी कुठल्या मुख्यमंत्र्यांनी आकस बुद्धीने पर्सनल होऊन कधी कोणावर वार केले नाहीत. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असा मुख्यमंत्री झाला मागच्या 2.5 वर्षापूर्वी, म्हणजे मागच्या ह्या 6 महिन्यापूर्वी, की त्यांनी फक्त विरोधकांना आडवं कसं करायचं त्याच्यावरच 2.5 वर्ष घालवली. अहो या कोकणाने त्यांना भरभरून दिलं. आज उद्धव ठाकरेंना, ठाकरे कुटुंबाला काय दिलं नाही. जेवढी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शिवसेना नव्हती तेवढी एकमेव कोकणामध्ये शिवसेना होती. एवढं भरभरून दिल्यानंतर पण वर्षातून फक्त 2दा यायचं आणि फक्त टीका करून जायचे. साहेब एक फुटी कवडी दिली नाही. नितेश भांडत राहिला, साहेब आमचा डीपीटीसीचा पैसा कमी केला. 250 कोटीचा आमचा आराखडा 170 कोटीवर आणला. आणि आणला तो इम्प्लिमेंट करायचा, तो कोणी करायचा, इम्प्लिमेंट झाला का नाही कोणाचं लक्ष नाही. अधिकाऱ्यांच्या जागेवर मजा करत होते. आणि इकडचा आमदार तर काय ठेकेदारच आहे. त्यांनी फक्त स्वतःच्या नावावर, स्वतःच्या भावाच्या नावावर ठेके घेतले. त्याच्या पलीकडे हा कुडाळ मालवण मतदारसंघ हा ओसाड राहिला. पण इकडे बघण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. आज म्हणून साहेब बोलण्यासारखं भरपूर काय, पण लोक तुम्हाला दोघांना ऐकायला आलीत. मी आपल्याला हात जोडून विनंती करतो साहेब, मागच्या ह्या इतक्या वर्षाचा बॅकलॉग आज आपण भरून काढू शकता, कारण का रिझल्ट सिंधुदुर्ग जिल्ह्याने दिला साहेब. आज महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतीमध्ये इतर कुठल्या जिल्ह्यामध्ये काय रिझल्ट आला मला माहित नाही, पण माझ्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये जर ग्रामपंचायतीमध्ये 1 नंबर कुठल्या जिल्ह्यात रिझल्ट आला असेल तर तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला दिलेला आहे. आणि म्हणून साहेब आम्ही विनंती करतो, आज आमचा हक्क आहे म्हणून आम्ही विनंती करू शकतो, साहेब आम्ही रिझल्ट दिला. आज ह्या सगळ्या लोकांच्या आशा आकांक्षा आपल्याकडे आहेत. आणि आपण जर कांडी फिरवली मग जादूची, तर आपण काय करू शकता हा उभा महाराष्ट्र आपल्याला ओळखतो. आणि म्हणून राणे साहेब केंद्रामध्ये आहेत, आपण राज्यामध्ये आहात. आपण जर ठरवलं तर या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो काय आपण टॅगलाईन लावलाय, सिंधुदुर्ग बदलतोय वगैरे वगैरे, मी तुम्हाला सांगतो साहेब 1990 सालापासून ते आतापर्यंत गावागावामध्ये राणे साहेब पोचले. माणूस पहिलीत येतो आणि नंतर लगेच 10वीत जात नाही. हे सगळं चित्र उभं करायला राणे साहेबांना 30-40 वर्ष गेली. आणि म्हणून हे सगळं चित्र उभं राहू शकलं, हे आपण कोणी विसरून चालणार नाही. आज त्या माणसाचे परिश्रम आहे. गावागावामध्ये संघटना उभी केली. जिथे राणे साहेब गेले तिकडे लोक वळली, तिथे तसं मतदान झालं. आणि म्हणून साहेब हा राणे साहेबांवर प्रेम करणारा जिल्हा आहे, हा आपल्यावर प्रेम करणारा जिल्हा आहे. आपण आशीर्वादाचा हात आपण दोघांनी ठेवला, त्या जिल्ह्याचा कायापालट होऊ शकतो. सिंधुदुर्ग खऱ्या अर्थाने बदलू शकतो आणि आपण तो बदल घडवून आणावा एवढीच फक्त इच्छा बाळगतो आणि थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद निलेशजी. यानंतर आपण मान्यवरांना ऐकणार आहोत, पण तत्पूर्वी 2 छोट्या विषयांचा या ठिकाणी एक चित्रफित आहे. यावर्षी आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष आहे, इंटरनॅशनल मिलेट इयर, आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याने या विषयात एक वेगळा प्रकल्प सुरू करण्याचा मानस ठेवलेला आहे. मी आमच्या तंत्रज्ञांना विनंती करतो की 2 मिनिटाची चित्रफित आहे
ती या ठिकाणी प्रसारित करावी. आणि त्याचबरोबर या मिलेट विषयामध्ये काम करणारी मंडळी या ठिकाणी आली आहेत. त्यांनी एक मिलेटचा पुष्पगुच्छ साहेबांसाठी आणले. त्यांना विनंती करतो की त्याच वेळी त्यांनी तो साहेबांकडे सुपूर्द करावा. मैं आज FAO को विशेष धन्यवाद देता हूं कि उसने वर्ष 2023 को इंटरनेशनल ईयर ऑफ मिलेट्स घोषित करके भारत के प्रस्ताव को पूरा समर्थन दिया है. भारत विश्व में मिलेट्स का सबसे बड़ा उत्पादक देश है, इसलिए इस पहल को सफल बनाने की बड़ी जिम्मेदारी भी हम भारतवासियों के कंधे पर ही है. हम सबको मिलकर इसे जन आंदोलन बनाना है और देश के लोगों में मिलेट्स के प्रति जागरूकता भी बढ़ानी है. स्नेह सिंधू कृषी पदवीधर संघ आणि सिंधू आत्मनिर्भर अभियानांतर्गत राबवण्यात येते सिंधुदुर्ग भरड धान्य अभियान. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या संकल्पनेतून साकारत आहे सिंधुदुर्ग भरड धान्य अभियान. जिल्ह्याच्या एकूण 8 तालुक्यांमध्ये 180 प्रक्षेत्र निवडून प्रात्यक्षिके बनवण्यात येत आहे. प्रत्येक प्रक्षेत्रावर किमान 200 शेतकरी प्रशिक्षण घेणार आहे. जिल्ह्यातील 36,000 शेतकरी प्रशिक्षण घेऊन त्यांना भरड धान्य लागवडीकरिता तांत्रिक मार्गदर्शन केलं जाणार आहे. आंतरराष्ट्रीय भरड धान्य वर्ष जरी असलं तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात हे अभियान म्हणून राबवलं जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात भरड धान्य लागवड केली जाणार आहे. माननीय पालकमंत्री यांच्या संकल्पनेतून एप्रिल महिन्यात भरड धान्य बियाणं वाटप होणार आहे. या उत्पादित भरड धान्याचा शालेय पोषण आहारात वापर करण्याचं नियोजन आहे. हीच खरी संकल्पना सिंधू आत्मनिर्भर अभियानाअंतर्गत असेल. उत्पादित भरड धान्याचे मूल्यवर्धन होण्याकरिता मिलेट जत्रेचं आयोजन करण्यात येणार आहे. या अंतर्गत जिल्ह्यातून भरड धान्याचं खाद्यपदार्थ बनवण्याचं प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. एकूणच भरड धान्याचा तळागाळात वापर सुरू करण्याचा संकल्प या अभियानात सोडला जातोय. सुदृढ आरोग्याकरिता भरड धान्य आवश्यक आहे हे आता जगानंही मान्य केलंय. म्हणूनच या अभियानात सर्व सिंधुवासियांनी सहभागी होऊया आणि जिल्हा निरामय करण्यात सहकार्य करूया. काय योगायोग आहे. भरड धान्य अभियानाचं उद्घाटन होत आहे आई भराडी आईच्या जत्रेलाच. भरडावर राहणारी ती भराडी आई आणि भरडावर पिकवली जातात ती भरड धान्य. म्हणूनच भराडी आईनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्या भरडांना शक्ती देऊन या धान्याला संजीवनी देऊ देत. पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाण यांच्या अभियानाला साथ देऊया आणि निरोगी सुदृढ. धन्यवाद. यानंतर सिंधुदुर्ग बदलतोय, सिंधुदुर्ग स्थिरावतोय, यामध्ये काही एक योजनांची छोटी पुस्तकं आपण जनतेपर्यंत नेण्यासाठी केली आहे. मान्यवरांना आम्ही विनंती करतो की त्याचं प्रकाशन या ठिकाणी करावं आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थित जनतेमध्ये या सगळ्याचं वितरण करावं. मान्यवरांना मी थोडा वेळ इथेच थांबण्याची विनंती करतो. आपल्या सगळ्यांना माहित आहे की भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये निर्माण होत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीने कणकवली येथे एका मध्यवर्ती ठिकाणी जागा घेऊन आपलं कार्यालय सुरू करण्याचं ठरवलेलं आहे. प्रशस्त असं हे कार्यालय, याचं भूमिपूजन सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राणे साहेब पालकमंत्री या सगळ्यांच्या उपस्थित व्हावं. जिल्हा कार्यालय मंत्री समर्थ राणे यांना विनंती करतो की त्यांनी रिमोट ओपनिंग करावं. अत्यंत सगळ्या सुविधा आणि संपूर्ण अद्यावत असं असणार आहे, प्रशस्त आहे. मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं. यानंतर मी विनंती करणार आहे सन्माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांना की त्यांनी या सभेला संबोधित करावं. भारत माता की. दोन्ही हात जरा वरती करून. भारत माता की. भारत माता की. वंदे वंदे. स्टेजवरतील सगळ्यांनी जरा उभे राहा. फार वर्षा अगोदर 2014च्या अगोदर काही पक्ष असे म्हणायचे
की कोकणामध्ये भाजपाचं काय आहे, तर भाजपाचं हे आहे. विजय असो. मी हे दाखवण्याचा यासाठी प्रयत्न केला की आदरणीय देवेंद्रजी एक कार्यकर्ता म्हणून नेहमीच आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतात की तुम्ही सर्वांनी पक्ष आणि पक्ष संघटनेसाठी जेवढी ताकद लावाल तेवढ्या ताकदीने मी तुमच्या बरोबर उभा राहीन. आणि हे अनेक वेळेला सिद्ध झालंय. आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते काम करत करत आज या पदापर्यंत पोहोचले. त्याचं कारणच एक आहे की कार्यकर्त्याचा सन्मान ज्या पार्टीमध्ये होतो ती पार्टी म्हणजे आपली पार्टी आणि भारतीय जनता पार्टी आहे. आणि म्हणून सिंधुदुर्गाने भारतीय जनता पार्टीला भरभरून दिलाय. साहेब, या जिल्ह्यामध्ये एकच गोष्ट करणं गरजेचं आहे. इथला असणारा जो तरुण आहे हा नोकरी निमित्त मोठ्या प्रमाणामध्ये शहराच्या दिशेने जातो. त्याचं स्थलांतर होताना मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही पाहतोय. याला स्थिर करणं हे तुमच्या हातामध्ये आहे. काही प्रकल्प या सिंधुदुर्गामध्ये रत्नागिरीमध्ये आणणं गरजेचं आहे. साहेब, गेल्या वेळेला चूक झाली आहे, आता चूक करू नका. नाणार सारखे जे प्रकल्प जे गेले अनेक वर्ष वाट पाहत आहेत, तरुण नोकऱ्यांसाठी वाट पाहत आहेत, हे प्रकल्प झालेच पाहिजेत. आणि त्यासाठी तुम्हाला स्वतःला प्रयत्न करायला हवेत हे या व्यासपीठावरून सांगू इच्छितो. साहेब, अनेक प्रकल्प आहेत की जे प्रलंबित आहेत. या पूर्ण भागामध्ये काजू मोठ्या प्रमाणात होतो. काजूचा असणारा दर हा कमी जास्त प्रमाणात होत असतो. यामध्ये असणारा बोंडू जो आहे त्या बोंडूला अतिशय कमी किंमत 1 रुपयापर्यंत बोंडू हा विकत घेतला जातो. परंतु त्यामध्ये काही संशोधन झालंय. त्या संशोधनाच्या माध्यमातून या बोंडू पासून प्रक्रिया केंद्र जर तयार केलं गेलं तर 5 वेगवेगळे त्यामधून भाग वेगवेगळ्या पद्धतीने बाहेर काढता येतात. त्यामध्ये इथेनॉल करता येतं. काही रंग बनवण्यासाठीचं असणारं केमिकल्स त्यामधून निघू शकतात. अशा अनेक गोष्टी करता येतात. 70-80 कोटी रुपयाचा जर प्रकल्प या भागामध्ये झाला तर या बोंडूला 1 रुपया जो मिळतोय तो 5 आणि 7 रुपयापर्यंत मिळायला सुरुवात होईल. साहेब, हे छोटे छोटे विषय आहेत. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून असणारा जिल्हा, इथे वेगळं काही करता येणार नाही. परंतु या जिल्ह्यासाठी एवढी ताकद दिली पाहिजे. साहेब, या जिल्ह्यामध्ये अतिशय कुशल कामगार आहेत आणि म्हणून काही प्रकल्प या ठिकाणी करताना काही तरुणांसाठी विशेष असा कार्यक्रम करण्याची गरज आहे. सुतार काम 1000 तरुणांना देण्याची गरज आहे. 1000 तरुण या पूर्ण भागातून जर सुतार काम शिकून जर त्यांना त्यांच्या हातामध्ये स्किल मिळालं तर या तरुणांना एक वेगळी संधी मिळणार आहे. साहेब, असे वेगवेगळे विषय आहेत आणि हे स्वतः आपण जर लक्ष देऊन करण्याचा जर प्रयत्न केला तर नक्की याचा फायदा हा सिंधुदुर्गातल्या तरुणांना होणार आहे. सिंधुदुर्गामध्ये आता होणारी जी नुकसान आहे, आता मोठी पिकं घेणं हे शक्य नाहीये. 8-9 वर्ष या सगळ्या गोष्टीसाठी लागतात आणि म्हणून हळद क्रांती केली आहे. यानंतरच्या काळामध्ये बुशमिरी असेल किंवा इतर अशा काही जी पिकं जी 1-2 वर्षामध्ये या भागामध्ये इथल्या तरुणांना, इथल्या असणाऱ्या शेतकऱ्यांना रोजगार अतिशय चांगल्या प्रकारे देऊ शकतात, अशासाठी प्रोत्साहन देणं हे फार गरजेचं आहे. आपण या सर्व विषयांमध्ये आपल्याला या सर्व गोष्टी माहीत आहेत. बऱ्याच वेळेला आपल्याशी या सर्व गोष्टीची चर्चा केली आहे. साहेब, या कोकणाला आणि कोकणातील असणाऱ्या प्रत्येक तरुणाला आपल्यावरती प्रचंड विश्वास आहे आणि म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये या रोजगाराच्या निर्मितीसाठी इथला असणारा तरुण
हा इथेच राहिला पाहिजे. तो इथून कुठेही स्थलांतर न होता त्यांना इथेच काहीतरी रोजगाराच्या संधी मिळाल्या पाहिजेत, यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद चव्हाण साहेब. यानंतर आपण सर्वजण ज्या मार्गदर्शनाची आतुरतेने वाट पाहत आहात ते महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री कार्यसम्राट श्री देवेंद्रजी फडणवीस सरांना विनंती करतो की त्यांनी सभेला संबोधित करावं. आणि मगाशी मी म्हटलं तसं आनंद म्हटलं की फटाके आलेच. साहेबांच्या इथे थोडंसं फटाक्यांची आतिषबाजी झाल्यानंतर साहेबांनी सुरू. फटाक्याची आतिषबाजी नंतर करूया. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या कोकणचे सुपुत्र आणि केंद्र सरकारमध्ये बाबा आतमध्ये येत आहेत, राहू दे रे फटाके. संपले का रे बाबा? कधी कधी आनंदात फटाके वाजवतात आणि कधी कधी एखाद्याच्या मागे फटाके लावतात, पण हे आनंदात वाजवलेले फटाके होते. त्यामुळे कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले भूमिपुत्र आणि मोदीजींच्या सरकारमधले मंत्री आदरणीय नारायणरावजी राणे साहेब, माझे सहकारी आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री तडफदार अशी रवींद्र चव्हाणजी, आशिष शेलारजी, प्रवीण दरेकरजी, नितेश राणेजी, निलेश राणेजी, कालिदास कोळंबकरजी, प्रसाद लाडजी, निरंजन डावखरेजी, आपले नवनियुक्त आमदार ज्ञानेश्वर म्हात्रेजी, प्रमोद जठार, राजन तेली, शैलेंद्र दळवी, अतुलजी काळसेकर, अजितराव गोगटे, त्याचप्रमाणे डॉक्टर विनय नातू, या ठिकाणी प्रभाकर सावंत, मनीष दळवी, मंचावर उपस्थित सर्व सरपंच, जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, सभापती, नगराध्यक्ष, नगरसेवक, विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी, सर्व लोकनियुक्त अशा प्रकारचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज खरं म्हणजे आंगणेवाडीला आई भराडी देवीचं दर्शन घेण्याकरता मी आलो होतो. आपल्याला कल्पना आहे की आई भराडी देवी जेव्हा कॉल देते तेव्हाच या ठिकाणी ही यात्रा
आयोजित करण्यात येते. 6 महिन्यापूर्वी तसाच कौल आई भराडी देवीने आम्हाला दिला आणि त्यामुळे साहजिकच आईचे आभार मानण्याकरता, आईचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी आम्ही आलो आणि एकीकडे आईचं दर्शन मिळालं आणि दुसरीकडे खऱ्या अर्थानं मायबाप असलेले तुम्ही सगळे लोक की ज्यांच्या भरोशावर आम्ही आहोत, तुमचंही दर्शन घेण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी भारतीय जनता पक्षाचे सिंधुदुर्ग युनिटचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आणि आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचं देखील अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय कमी वेळामध्ये या जत्रेकरता येणारे जे सगळे लोक आहेत त्यांच्याकरता ज्या व्यवस्था उभ्या केल्या, रस्त्यांच्या असतील, इतर व्यवस्था असतील, अतिशय सुंदर अशा प्रकारच्या या व्यवस्था या त्यांनी उभ्या केल्या, त्याबद्दल त्यांचं देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आज या निमित्ताने एकीकडे भारतीय जनता पक्षाचा विस्तार काय झालाय याचं दर्शन देखील आपल्याला घ्यायला मिळतंय. सिंधुदुर्गामध्ये एकीकडे राणे साहेबांचं नेतृत्व भारतीय जनता पक्षासोबत आलं आणि त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये एक नवीन चेतना भारतीय जनता पक्षामध्ये आली आणि आमचे रवींद्र चव्हाण हे पालकमंत्री झाल्यानंतर त्यामध्ये एक नवीन तेज आलं आणि मला असं वाटतं की आज या सिंधुदुर्गामध्ये आपले संघटनेचे लोक असतील, आपले आमदार असतील, या सगळ्यांच्या मेहनतीतून या मंचावरचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळजवळ आमच्या विदर्भाच्या भाषेत सांगायचं झालं तर ग्रामपंचायतच्या निवडणुकीत तुम्ही सगळ्यांचा सुपडा साफ केला आणि भारतीय जनता पक्षाची ताकद काय आहे या सिंधुदुर्गात दाखवलं. पहिल्यांदा बँकेच्या निवडणुकीत दाखवलं, जिल्हा परिषदेत दाखवलं, पंचायत समितीत दाखवलं. काही म्हणता काही शिल्लक ठेवलं नाही. पण हे खरं आहे, निलेश जे म्हणाले ते खरं आहे. आता याच्यामधली जी कमतरता आहे पुढच्या वर्षी ती भरून काढू. इथला आमदार आणि इथला खासदार हाही भारतीय जनता पार्टी आणि बाळासाहेबांची शिवसेना या आपल्या युतीचाच असेल हे मी निश्चितपणे आज आपल्या सगळ्यांचा परफॉर्मन्स पाहून आणि जनतेचा आशीर्वाद पाहून या ठिकाणी सांगू शकतो. खरं म्हणजे मी ज्यावेळेस आलो, चिपीच्या विमानतळावर उतरलो, खरं म्हणजे विमानतळ या ठिकाणी झालं याचं खरं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते राणे साहेबांना दिलं पाहिजे. राणे साहेबांनी पुढाकार घेतला आणि त्यानंतर ज्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस काही अडचणी होत्या, त्या अडचणी आपण दूर केल्या. काम राणे साहेबांनी पूर्ण मार्गी लावलं होतं, पण काही अडचणी होत्या त्या आपण दूर केल्या. आणि राणे साहेब आपल्या लक्षात असेल, सुरेश प्रभू आपण सगळ्यांनी त्याचं उद्घाटन केलं, पण काही लोकांना 2-2 वेळा उद्घाटन करण्याची देखील शौक असतो. ज्यांनी त्याच्याकरता काहीच केलं नाही, एक वीट देखील रचण्याकरता मदत केली नाही, मला आश्चर्य वाटलं. एक दिवस मला ऐकायला मिळालं की चिपी विमानतळाचं पुन्हा उद्घाटन होत आहे. मी विचारलं काही नवीन झालं का तिथे? आपण केलं ते मात्र सगळंच झालं होतं, मी स्वतःच विमान घेऊन आलो होतो. म्हणाले नाही काही नवीन झालं नाही, सरकार नवीन आलं म्हणून नवीन उद्घाटन. आणि म्हणून आपण पुन्हा एकदा उद्घाटन बघितलं. खरं म्हणजे 2.5 वर्ष जे सरकार होतं सन्मान्य उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वात एक गोष्ट कोकणाकरता केलेली त्यांनी दाखव. एक 2.5 वर्षामध्ये एकही गोष्ट कोकणाकरता केली नाही ते तर सोडाच, पण इतक्या थापा मारल्या की या ठिकाणी 2 चक्रीवादळं आली. त्या चक्रीवादळामध्ये साधे 150-200 कोटी रुपये द्यायचे होते,
मदतीचे ते देखील दिले नाहीत. म्हणजे नुकसानीचे 1000-1500 कोटी सोडा, पण जे मदतीचे पैसे द्यायचे होते त्यातली देखील फुटकी कवडी त्या सरकारनं दिली नाही. आणि हे यांचं कोकणावरचं प्रेम आहे. आणि कोकणाने इतके वर्ष जे आशीर्वाद दिले त्या आशीर्वादाचं उतराई होण्याची वेळ जेव्हा आली त्यावेळेस कशा प्रकारे हे वागले हे कोकणाने बघितलंय आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याने देखील बघितलंय. खरं म्हणजे आपल्या लक्षात असेल, जेव्हा 5 वर्ष काम करण्याची संधी मिळाली, चांदा ते बांदा सारखी योजना असेल किंवा वेगवेगळ्या पर्यटनाच्या योजना असतील, याला आपण मोठ्या प्रमाणात निधी दिला. या ठिकाणी रस्ते असतील, मूलभूत सोयी असतील, याकरता आपण निधी दिला. आणि काजू असेल, नारळ असेल, सुपारी असेल, या संदर्भातल्या विविध योजना या त्या काळामध्ये आपण आणल्या. पण अशा प्रकारची एकही योजना उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वातल्या सरकारला आणता आली नाही. आणि म्हणून यांचं प्रेम बेगडी आहे. खरं म्हणजे यांनी कोकणाचं काय नुकसान केलंय हे जर आपण लक्षात घेतलं तर या ठिकाणी जो रिफायनरीचा प्रोजेक्ट आपण आणणार होतो, आताही आणूच, सोडणार नाही, पण आतापर्यंत तो तयार झाला असता. ही ग्रीन रिफायनरी होती, ही नेक्स्ट जनरेशन टेक्नॉलॉजी रिफायनरी होती. आजपर्यंतच्या भारताच्या इतिहासातलं सगळ्यात मोठी गुंतवणूक, सगळ्यात मोठी म्हणजे आजपर्यंत कुठल्याही राज्यात एवढी मोठी सिंगल गुंतवणूक 3 लाख कोटीची कधी झाली नाही. ती गुंतवणूक या ठिकाणी होणार होती आणि 3 सरकारी कंपन्या ती गुंतवणूक करणार होते, खासगी कंपन्या नाही. 1 लाख लोकांना थेट रोजगार हा त्या ठिकाणी मिळणार होता. आणि त्या व्यतिरिक्त किती लोकांना इनडायरेक्ट रोजगार मिळाला असता याची कल्पना आपण करू शकता. अक्षरशः खोटं सांगून लोकांना या ठिकाणी पहिल्यांदा बहकवलं आणि त्यानंतर जेव्हा लोकांना सत्य समजलं, म्हणाले ही रिफायनरी झाली तर आंबे येणार नाहीत. आम्ही लोकांना सांगितलं, चला तुम्हाला जामनगरला देऊन दाखवतो. त्या जामनगरमध्ये जिथे रिलायन्सची रिफायनरी आहे ती मागच्या जनरेशनची आहे, आता जनरेशनची नाही. पण आज आपल्या कोकणातला आंबा तिथे नेला त्यांनी. आणि आज सगळ्यात जास्त आंब्याचा एक्सपोर्ट आपल्या तुलनेत कदाचित जास्त एक्सपोर्ट त्या रिफायनरीच्या परिसरातनं, त्याच्या आजूबाजूनं, जामनगरमधनं, त्या ठिकाणी गुजरातमधनं होतोय. आणि यांनी मात्र आपल्याला सांगितलं तुमचा आंबा होणार नाही. आमच्या मच्छीमार समाजाला सांगितलं तुमची मासेमारी होणार नाही. खोटं बोलून बोलून या ठिकाणी इतक्या चांगल्या प्रोजेक्टला विरोध केला आणि शेवटी अशी अवस्था आली, आपलं सरकार आलं नसतं तर केंद्र सरकारने निर्णय घेतला होता की आता हा प्रोजेक्ट हा 3 राज्यांमध्ये न्यायचा, केरळमध्ये न्यायचा, कुठेतरी कर्नाटकमध्ये न्यायचा, कुठेतरी गुजरातमध्ये न्यायचा, असा 3 राज्यांमध्ये हा डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं प्रोजेक्ट करायचा असा निर्णय शेवटी केंद्र सरकारने घेतला होता. पण तुमच्या आशीर्वादानं, आई भराडी देवीच्या आशीर्वादानं सरकार बदललं. आम्ही केंद्र सरकारला सांगितलं हा महाराष्ट्राबाहेर प्रोजेक्ट आम्ही जाऊ देणार नाही, आम्हाला हा प्रोजेक्ट हवाय, आमच्या मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आणि केवळ तेवढं नाहीये, या एका प्रोजेक्टमुळे महाराष्ट्राची पुढच्या 20 वर्षाची वाटचाल, आमची अर्थव्यवस्था ही सुदृढ होणार आहे. आणि म्हणून अशा प्रकारे हे नुकसान करण्याचं काम यांनी केलं. आज तुम्ही बघा, हा पर्यटनाचा जिल्हा आहे. केंद्र सरकारने राणे साहेबांच्या नेतृत्वात आज इतके प्रोजेक्ट आपले मंजूर केले, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधी द्यायला आता सुरुवात केली. राज्य सरकार देखील त्याच्यात पुढाकार घेत आहे. आणि इथलं पर्यटन जर आपल्याला चांगल्या प्रकारे करायचं असेल तर आपल्याला काही 5 स्टार हॉटेल्स देखील करावे लागतील.
आपल्याला माहिती आहे कितीतरी वर्षापूर्वी ताज या ठिकाणी येणार होतं, राणेसाहेबांनीच पुढाकार घेतला होता. मध्यंतरीच्या काळात ते गेलं. पुन्हा आपलं जेव्हा 5 वर्ष सरकार होतं सगळ्या त्यातल्या अडचणी दूर केल्या. 2.5 वर्षात पुन्हा बंद पडलं होतं. आता पुन्हा मी विचारलं तर म्हणाले काही अडचणी आहेत त्या पुन्हा आम्ही दूर करतो आहोत. लोकांना योग्य तो मोबदला देऊन त्या जागा त्यांना हँडओव्हर करून या ठिकाणी 5 स्टार हॉटेल झाले पाहिजेत. आपण बघा बाजूला गोव्यामध्ये पर्यटन आहे, याचं कारण काय आहे? मोठ्या प्रमाणात 5 स्टार हॉटेल्स त्या ठिकाणी झाले आहेत. आज विदेशी पर्यटक जर यायचे असतील तर एक एअरपोर्ट लागतं आणि दुसरी पंचतारांकित व्यवस्था लागते. आणि आपले जे काही बीचेस आहेत ते तर गोव्यापेक्षा सुंदर आहेत, त्यापेक्षा जास्त स्वच्छ आहेत. आणि म्हणून या ठिकाणी परदेशी पर्यटकांना आपण आणू शकतो. मला विश्वास आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे आपण याच्यामध्ये पुढाकार घेऊ आणि येत्या काळामध्ये ही व्यवस्था या ठिकाणी निश्चित उभी करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करू. मगाशी बोलत असताना खरं म्हणजे रवींद्र चव्हाण असं म्हणाले की आमचा जो बोंडू आहे त्याला 1 रुपया मिळतो. आणि त्यांनी माझ्यासमोरही प्रेझेंटेशन केलं की आता नवीन तंत्रज्ञानाचे काही उद्योग आले आहेत की ज्या उद्योगामध्ये आज या बोंडूला आपण 5 ते 7 रुपये देऊ शकतो. आणि म्हणून रवींद्र चव्हाणजी मी आपल्याला आश्वस्त करतो आपण याचा प्रकल्प तयार करा. राज्य सरकार त्याच्यामध्ये पुढाकार घेईल आणि त्याला जे अंशदान राज्य सरकारच्या वतीनं पाहिजे ते अंशदान आम्ही देऊ. आपण हा प्रकल्प उभा करा आणि आमचा काजू पिकवणारा जो शेतकरी आहे त्याच्या काजूला तर भाव मिळालाच पाहिजे, पण बोंडूलाही भाव मिळाला पाहिजे. या दृष्टीनं निश्चितपणे याचा पायलट हा तुम्ही पुढाकार घेतला तर राज्य सरकार निश्चितपणे यामध्ये मदत करेल. मगाशी खरं म्हणजे आपण बोलत असताना सांगितलं, नितेशजी निलेशजी तुम्ही सगळ्यांनी सांगितलं की आता सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे विशेष लक्ष दिलं गेलं पाहिजे. मी तुम्हाला आजच सांगतो की आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी असतील, मी असेल, आम्ही ठरवलं आहे की कोकणाकडे विशेष लक्ष आपल्याला द्यायचं आहे. आणि म्हणून आता आम्ही लवकरच बजेट तयार करायला घेतो. तुम्हाला काय पाहिजे ते मागून घ्या. निश्चितपणे या बजेटमध्ये तुम्हाला ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्या जिल्ह्याकरता हव्या आहेत त्या गोष्टी देण्याचा प्रयत्न हा आम्ही निश्चितपणे या ठिकाणी करू. आज खरं म्हणजे आपण भरडधान्याचा तृणधान्याचा महोत्सव या ठिकाणी साजरा करतोय. त्याचं नवीन नाव आता श्री अन्न झालंय. आणि मगाशी मला नाचणीचा एक मोदक दिला. मी घाबरत थोडासा खाऊन पाहिला. माझ्या लक्षात आलं फारच चांगला आहे म्हणून पूर्ण खाल्ला. आपल्यालाही माझी विनंती आहे की आता आपण सगळ्यांनी या ठिकाणी भरडधान्याचा वापर हा मोठ्या प्रमाणात सुरू केला पाहिजे. आज भारताला आपण भरडधान्याचं कोठार तयार करू शकतो आणि जगाला, कारण आता जगाच्या लक्षात आलं की जर तब्येत चांगली ठेवायची असेल तर भरडधान्य खाल्ल्याशिवाय पर्याय नाही आहे. त्याची पोषक तत्व हीच आपल्याला चांगल्या प्रकारे जगवू शकतात. आणि म्हणून हा जो काही मिलेट महोत्सव या ठिकाणी सुरू झाला आहे त्यातही आपल्या जिल्ह्याने जो पुढाकार घेतला त्याबद्दल जिल्ह्याचे अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो. आणि येत्या काळामध्ये ज्या प्रकारे जिल्ह्याने आपल्याला आशीर्वाद दिला आहे या आशीर्वादाच्या आणि उपकाराच्या ओझ्याखालीच आपण राहू इच्छितो. त्यातनं आपल्याला बाहेर यायचं नाही. पण निश्चित या आशीर्वादाचं उतराई होण्याकरता या जिल्ह्याच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभं राहू एवढाच विश्वास आज या निमित्ताने देतो. पुन्हा एकदा आमचे ज्ञानेश्वर म्हात्रे असतील किंवा या मंचावर बसलेले सर्व आमचे लोकप्रतिनिधी असतील या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि नितेश राणेजी तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही जे सांगितलं की पुढच्या वर्षी या ठिकाणी काय घडलं पाहिजे, मी त्याच्यावर एवढंच म्हणेन, आई भराडी देवीचा आशीर्वाद हा तुम्हाला मिळो आणि तुमच्या तोंडात साखर पडो आणि तुम्ही जे सांगितलं तेच चित्र या ठिकाणी दिसो एवढीच विनंती आई भराडी देवीला या ठिकाणी करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद देवेंद्रजी.
आज या सभेसाठी जी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत ती सर्व कोकणावर विशेष प्रेम असलेली मंडळी आहेत. आमच्या पदाधिकाऱ्यांची जी इच्छा आहे की सर्वांना या एकाच पुष्पमालेमध्ये गुंफून त्यांचा सत्कार करावा. मी विनंती करतो आमच्या पदाधिकाऱ्यांना की त्यांनी पुष्पमाला सेवेचा ध्यास हवा प्रगतीचा मार्ग दाखवू हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा हा विश्वास आहे सिंधुदुर्ग भाजपाचा. ध्यास एक श्वास एक मार्ग विकासाचा बंध एक गंध एक वेद भविष्याचा. धन्यवाद. ध्यास एक श्वास यानंतर आपण सभेच्या समारोपाकडे वळतोय. आपल्या सिंधुदुर्गच्या भाजपा कुटुंबाचे कुटुंब प्रमुख ज्यांना आपण आदरणीय दादा म्हणतो, ह्या सन्माननीय राणे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करावं. ठीक आहे, थँक्यू. आई भराडी देवीला अभिवादन करतो. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने ही भूमी पवित्र झाली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना पण अभिवादन करतो. या ठिकाणी मेळावा आयोजित केलेला आहे, आनंद मेळावा. त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून एक कर्तबगार व्यक्ती, राज्याचे माजी मुख्यमंत्री, मला आवडत नाही शब्द बोलायला तरी बोलावं लागतो, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण, सन्माननीय प्रवीण दरेकरजी, सन्माननीय कालिदास कोळंबकर, सन्माननीय आशिष शेलार, सन्माननीय प्रसाद लाड, सन्माननीय निलेश राणे, सन्माननीय नितेश राणे, नवीन निवडून आलेले ज्ञानेश्वर म्हात्रे आमदार, सन्माननीय निरंजन डावखरे आमदार, जिल्हाध्यक्ष सन्माननीय राजन तेली, सौ संध्या तेरसे महिला जिल्हाध्यक्ष, सर्व भाजपा तालुकाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सर्व लोकप्रतिनिधी, पत्रकार मित्र, उपस्थित बंधू भगिनीनो आणि तरुण मित्र, आपण सर्वांची भाषणं ऐकलीत. माझ्या जवळ जास्त वेळ नाही आहे, कारण प्रसादाचा वेळ सुरू होणार आहे. थोडक्यात बोलण्याचा मी प्रयत्न करेन. प्रथम मी सन्माननीय रवींद्र चव्हाण यांचं अभिनंदन करतो. त्यांनी पुढाकार घेऊन कोरोनानंतर ही भव्य सभा आयोजित केली भारतीय जनता पक्षाची, आणि म्हणून त्यांचं अभिनंदन करतो आणि भविष्यातील त्यांच्या वाटचालीला शुभेच्छा देतो. मित्र हो, या जिल्ह्यात मला 33 वर्ष झाली. तसा या जिल्ह्यात जन्म झालाय माझा, पण माझं कार्यक्षेत्र मुंबई. 90 साली आलो आणि तेव्हापासून या जिल्ह्यामध्ये मी काम करतोय. मी वाटचाल केली, शिवसेनेतून सुरुवात झाली, त्यानंतर काँग्रेस आणि आता भारतीय जनता पक्षात आहे. हा शेवटचा प्रवास आहे.
आता याच्या नंतर कोणता पक्ष नाहीये, पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो अभिमानाने, मी ज्या पक्षात असतो 100% असतो, 99% पण नाही, मला आवडत नाही, 100%. कोणी जरी किती ऑफर दिली तरी दगा फटका माझ्याकडून होणार नाही. ऑफर देणाऱ्याला दगा होईल किंवा फटकाही होईल, पण माझ्याकडून होणार नाही. आणि म्हणून ज्यांनी चांगलं काम केलं, चांगल्याला चांगलं म्हणणं माणुसकीचा धर्म आहे. आमचे रवींद्र चव्हाण प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि चांगलं काम करते. पण त्याने मी एकच सांगेन, पाठीमागची लोकप्रतिनिधींची गर्दी 600 जणांची ती 6 महिन्याची नाहीये, त्याला 33 वर्ष लागली. 33 वर्ष लागली. गावागावात घराघरापर्यंत मी पोचलोय. माझ्या पत्रकार मित्रांना पण मी आज काही गोष्टी सांगा, मला प्रश्न विचारता, अमुक असा बोलला, तमुक असा बोलला, हा असा बोलतो. माझी विनंती तुम्हाला सर्वांना, त्यांना विचारावं, या कोकणासाठी, या सिंधुदुर्गासाठी काय योगदान तुमचं? पाटबंधाऱ्याचे एवढे प्रकल्प आहेत जिल्ह्यात, सुरू आहेत, 90च्या नंतर सुरू झाले. एका प्रकल्पासाठी कधी मेहनत पत्र कधी काय केलं? एक तरी प्रकल्प लघु मध्यम मोठा सांगा मला. या जिल्ह्यातले रस्त्यांचं जाळं आहे, काही रस्ते राहिले काही, पण राज्यातल्या कुठल्याही जिल्ह्यापेक्षा सिंधुदुर्गाचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलंच आहे. मी संपूर्ण राज्यात सगळे जिल्हे फिरलो. त्यामुळे असं म्हणायचं हरकत नाही मला, म्हणून सिंधुदुर्ग बदलतोय जसा माझा देश बदलतोय. माझा देश माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी बदलतायत, महासत्तेकडे घेऊन चाललेले आहेत. अभिमान वाटतो त्यांच्याकडे पाहिल्यानंतर. बघा, महासत्तेकडे नेणारे, आत्मनिर्भर भारत बनवणारे आमचे पंतप्रधान आहेत. वास्तव आहे, वास्तव आहे. आजचा पर कॅपिटल इन्कम आमच्या भारताचा 14 साली किती होता आणि आता या 9व्या वर्षात डबल झाला. हो, 1,57,000 जवळपास 2 लाख झाला, जो अर्धा नव्हता. हा विकास आहे. सिंधुदुर्ग जिल्हा 33 वर्षापूर्वी 35,000 होता, आज 2.25 लाख झाला. एका दिवसात नाही होत, एका वर्षात नाही होत. आज या जिल्ह्यामध्ये जी फळं, आंबा, काजू, नारळ, सुपारी, रतांबे, फणस, करवंद बाय प्रोडक्ट बनतात, व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट बनतात. सरकारचा पैसा मिळत नाही म्हणून ओसरगावला मी स्वतःच्या आणि संस्था काढली, कंपन्या काढल्या आणि लोकांचा माल घेत होतो. फूड प्रोडक्ट मधून बनवलेले माल घेत होतो, त्यांना पैसे देत होतो, पॅकिंग प्रोसेसिंग करून मार्केटिंग करत होतो. आज 2 हाताला काम दिलं आणि म्हणूनच आज पर कॅपिटल इन्कम वाढला, दरडोई उत्पन्न. बांधवणं हा जिल्हा विकास करेल, पण कपाळ करंटे मध्ये मध्ये येतात. त्या विचारावं त्या ना, काय केलं रस्त्यासाठी, काय केलं शिक्षणासाठी, काय केलं इंडस्ट्री रोजगारांसाठी, काय केलं 2.5 वर्षात काय केलं. 56 वर्ष झाले शिवसेनेला. पहिल्या 45 वर्षामध्ये साहेब असेपर्यंत शिवसेना घडायला, वाढायला, सत्तेत यायला कोकणाने आधार दिला. म्हणत नाही मी नारायण राणे, कोकणाने. कोकणीच माणूस तिथे होता. महाराष्ट्रात वन सगळ्या जिल्ह्यात, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र फिरणारे कोकणीच होते. मग उद्धवा काय केलंस रे बाबा? 2.5 वर्षात आलाच 2दा मासे खायला. ठराविक लोकांकडून मासे डबे कुठून जातात मला माहिती आहे. ते तर 2 डबे बंद झाले. सांगा मला काय दिलं? आमच्या त्यावेळेला मुख्यमंत्री होते आणि आता अर्थमंत्री आहेत, विरोधी पक्ष नेते मागे होते, आता उपमुख्यमंत्री आहे. सांगितलं एक तरी प्रोजेक्ट, एक तरी प्रकल्प. जिथे प्रकल्प येतात कोकणात तिथे विरोध. एनरॉन आला, एनरॉनला विरोध. आणि एनरॉनची कामं कोणी घेतली? पत्रकार माझे
जे दाखवतात ना, आम्हाला प्रश्न विचारा, त्या एनरॉन मध्ये काम जास्तीत जास्त कोणी, गाड्या कोणाच्या होत्या, कॉन्ट्रॅक्टर कोण होते, हे राजन साळी पण कॉन्ट्रॅक्टर होते, आता आमदार आहे. काम एकही करायचं नाही जिल्ह्यात, कोणाला मदत नाही करायची, गोरगरिबांना मदत नाही करायची, कोणाच्या घरात अन्न शिजत नाहीये, धान्य नाहीये, जाऊन शिवसेनेवाल्याने हे आता आहेत ना, आत्ताचे तेव्हाचे ठीक आहे, दिलं का 5 किलो धान्य? कुपोषित बालक आहे, कोणाला तरी विचारपूस केलं, कलेक्टरला विचारलं, त्यांची मिटिंग घ्या, चला आम्ही त्यांच्या कुपोषणाची जबाबदारी घेतो घालवायची. काही करायचं नाही. टीका राणे, इथे एखादी बालवाडी काढत नाही, एखादी शाळा काढत नाही, एखादं कॉलेज काढत नाही. शाळा, कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज, शिक्षण क्षेत्रात अरे आम्ही काम केलं, पैशाने केलं, सरकारच्या पैशाने नाही केलं. काय म्हणून यांचं काय करायचं आणि प्रश्नाला उत्तर कोण? मी नाही देणार. मी जे काय द्यायचं तेव्हा त्याच वेळी देणार. आमचे फटाके लागले, आमचे देवेंद्र फडणवीस बोलायला उभे राहिले, मला पण फटाके काढता येतात आणि काढेन ना, त्या पळताबाई थोडी होईल, जिल्ह्यात पण राहू देणार नाही. नाही, मी एक सण करतोय, कारण आता बीजेपीत आलो, ही माझी अडचण आहे. हा, अडचण आहे हो. काय कराल? अरे भाजपमध्ये सहनशील, शांत विचारसरणीचे सगळे लोक आहेत. आता आपण पण त्याच्यातच बसतो, मग तसे व्हायला पाहिजे, तसं दाखवायला पाहिजे म्हणून कृती करतो. याचा ॲडव्हान्टेज घेऊ नका. ते कोण पत्रकार आहे, नोकरीदार नेता आहे, दिल्लीच्या कक्षेतच आहे, कधीतरी होईल भेट, कुठेतरी होईल. आणि दुसरे इथे नाव सांगतात ना, रात्री दिसत नाही, दिवसा दिसतात. आणि पत्रकार त्यांना फोकस मारून त्यांची बाईक घेत. एक काय शाळा बांधली हो, बालवाडी बांधली, तळगावला जाणारा एक तरी रस्ता केला, रस्त्याला खासदार फंड दिला, नाणार त्या गावांमध्ये सगळ्या किती जागा घेऊन ठेवल्या. आमची कुठला प्रकल्पाची जागा आहे का सांगाव? मला आमच्या लोकांना सांगायचं आहे, शिवसेना बाळासाहेबांनंतर फक्त टक्केवारी करणारी कॉर्पोरेशन 25 वर्ष लुटली. ती कॉर्पोरेशन, मुंबई कॉर्पोरेशन लुटली, संसार उभारले, देश परदेशात गुंतवणूक केली. मुंबई महानगरपालिकेवर कोकणी माणसांनी वन मेहनत कष्ट घेऊन, घाम गाळून शिवसेनेची सत्ता मुंबईत आणली, राज्यात शिवसेना नेली. त्या कोकणाकडे, कोकणी माणसाकडे, नोकरी धंद्याकडे, पोटाच्या प्रश्नाकडे 2.5 वर्षात आपल्या आयुष्यात नाही पाहिलं. कसली शिवसेना? मी 39 वर्ष जवळून पाहिले हो. त्या बातोसून मॅक्झिमम माझं आयुष्य रोज 7च्या नंतर तिथे बसायचं साहेबांकडे. मी अनुभवलेली शिवसेना आहे, पाहिलेलीच नुसती नाही, पाहिलेली नाही. साहेबांनी रक्तात भिनवली होती शिवसेना, रक्तात. आणि म्हणून आज तुम्हाला सांगेन, सत्ता परत एकदा भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रात आली आहे. मला मागायला आवडत नाही. परवाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बैठकी मला एकही काय बोलायचं नाही, योग्य वेळी मी बोले. आणि मला विश्वास आहे, त्यानं सांगितलं, साहेब चर्चा थांबवा, पण आमच्या कलेक्टरचा आलेला प्रस्ताव तसा मान्य करा. त्याने उत्तर दिलं नाही, ते योग्य वेळी उत्तर देत नाही, मान हलवतात, मी समजून गेलो. येस, म्हणजे मिळणार. आपल्याला विकासाला पाहिजे, कधी हक्काचे आहे. तू रवी, तू आपलं सॉरी नाव घेतलं, रवींद्र चव्हाणजी, तुम्ही कॅबिनेटमध्ये आहात, या जिल्ह्याच्या काही कमी पडणार नाही. तुम्ही काम करत राहा, काम कर, कधी कमी पडणार नाही. कोणताही मंत्री असो, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कोणी तुम्ही आपण शब्द टाकला नाही म्हणणार नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, केंद्रातली कुठल्या मंत्र्याला मी फोन केला, साहेब मेरा डिस्ट्रिक्ट का काम, येस सर. आपल्या सिनियरिटी पण प्रत्येक येस सरच म्हणतो. आता बघा ना, MSCB ला किती पैसा आहे. सगळे आमदार, साहेब तुम्ही काय केलं? खासदार, आमदार नाही खासदार, आपने क्या किया है कि आपका ही नाम फाइनेंस मिनिस्टर के स्पीच में था.
मैंने कुछ नहीं किया। मैं एक दो बार खाली मिला है डिपार्टमेंट के लिए क्या करना चाहिए। यार देशामध्ये नोकऱ्या द्यायच्या असतील, उद्योजक लोकांना बनवायचं असेल, रोजगार तयार व्हायचे असतील, उत्पन्न देशाचं वाढवायचं असेल, देशाचा जीडीपी वाढवायचा असेल आणि महासत्ता व्हायचं असेल तर मला उद्योग द्यायला पाहिजे, तुम्ही पैसे द्या। किती पैसे दिलेत मी, खर्च करता करता माझं आयुष्य कमी पडेल एवढे पैसे दिले, एवढे की द्या, उद्योजक बनवा, बांधवांनो। पर कॅपिटल इन्कम अमेरिकेचा 56 लाख आहे, 56 लाख, आपण 2 लाख आहोत। त्या तिकडे पोचायचं असेल तर आपल्याला उद्योग धंदे वाढवावे लागतील राज्यात आणि जिल्ह्यात। लोकांचं उत्पन्न वाढवायला एकच मार्ग आहे, तो मार्ग म्हणजे उद्योग, इंडस्ट्री, शेती आणि त्याला पूरक शेती प्रक्रिया उद्योग हेही चालू शकतात। आज जगात मागणी आहे प्रोसेसिंग, एमएसएमई मोठ्यात मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्गात फूड प्रोसेसिंग क्लस्टरची मागणी आली, मी देणार, शिवसेना सोडून सगळ्यांना देणार। माझा राग नाही, मी राग सैनिकांवर नाही करत आणि नको त्यांची नावं पण घेत नाही काय। पण या जिल्ह्यात काम करताना रवींद्र चव्हाण साहेब जशाच तसं, नुसते फटाक्याचे आवाज काढ नको, बाकी पण आवाज येऊ दे, बघा काय होईल ते, रिझल्ट लगेच येतो। फटाक्याची तर वात पेटायला लागते, इथे नाही, आपल्याकडे झटकन आवाज येतो। आपल्याला लोकांचं कल्याण करायचं आहे, लोकांचं उत्पन्न वाढवायचं आहे, या जिल्ह्यात गरीब राहता कामा नये। हा मी पण केलाय, या जिल्ह्यात मी गरीब ठेवणार नाही मी असेपर्यंत, म्हणून मी पर कॅपिटल इन्कम, दर उत्पन्न वाढवायला मागे लागलो ना, हे लागलो। अगरबत्तीचा उद्योग, महिला उद्योग, म्हणून मी ते देणार आहे महिलांना। मधमाशांचे पेट्या देणार, ट्रेनिंग सेंटर आता परत मी आमच्या देवेंद्रजींना बोलवणार आहे, ट्रेनिंग सेंटरचं भूमिपूजन, 200 कोटीचं ट्रेनिंग सेंटर, नवीन टेक्नॉलॉजीच्या सगळ्या मशीनचं ट्रेनिंग आमच्या जिल्ह्यात मिळणार, आमच्या जिल्ह्यात मिळणार। नागपूरमध्ये पण एक आहे, नागपूरमध्ये आमच्या तरुणांना चांगल्या पगाराच्या नोकऱ्या मिळाव्या, आधुनिकतेची कास धरावी, आणि म्हणून मी पहिलं ट्रेनिंग सेंटर आणलं। नामधारी नोकऱ्या नाही, माझ्या जिल्ह्यात 89% साक्षरता आहे, दर्जेदार शिक्षण मिळावं, आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान मिळावं, चांगले उद्योग धंदे करावे, मोठ्या पगाराच्या नोकऱ्या मिळाव्यात, उत्पन्न वाढलं, जिल्ह्याचं, राज्याचं, देशाचं, तर जी घोषणा अभिमानाने आमच्या पंतप्रधान करतात। आज सांगा ना किती योजना दिल्या त्यांनी आतापर्यंत, 41 योजना त्यांनी 8 वर्षात जाहीर केल्या, 41 योजना। विचारा पत्रकार, तुम्ही तुमच्या जे कोण येतात त्याला विचारा, तुमची सत्ता होती ना, मोदी साहेबांनी आता 3 वर्षाच्या काळामध्ये 3.5 लाख कोटी अन्नधान्य गरिबांना दिलं। किती कोटी? 3.5 लाख। शिवसेनेला वाल्याला सांगा, या रे बाबा आकडा लिहून दाखव जरा, जो बोलतो ना त्याला आणा। किती योजना आहेत, महिलांसाठी योजना, आदिवासी मागासवर्गीयांसाठी योजना, एसी एसटीचा हब, त्याचा ऑफिस आम्ही सिंधुदुर्गात उघडलं, त्यांच्यासाठी वेगळ्या योजना, 35% सबसिडी आहे, 35% कर्ज आहे। आता त्यांनी परत 2 लाख कोटी दिले। कोरोनामध्ये सापडलेल्या उद्योजकांना परत आपले व्यवसाय सुरू करावे, रोजगार ज्यांचा गेला त्यांना परत रोजगार मिळावा, रोजी रोटी चालावी, घरातली चूल चालावी, शेगडी चालावी, याचे 5 लाख कोटी रुपये दिले, 5 लाख कोटी। बांधवांनो, अभिमानाने सांगेन, जगात आर्थिक मंदी कोरोना काळात आली, आपला जीडीपी कोरोना काळात वाढला, देशाचा वाढला,
पर कॅपिटल इन्कम वाढला. हा एकमेव देश जगात आहे त्याचं नेतृत्व माननीय नरेंद्र मोदी साहेब करतात. आपल्याला गर्व वाटावं, अभिमान वाटावं की त्यांनी या संकट काळी पण जनतेचे प्राणही वाचवले, उत्पन्नही वाढवलं आणि देशाची प्रतिमाही वाढवली. जगात विचार करता आपल्या अर्थव्यवस्थेची. अर्थव्यवस्थे मुख्य पंतप्रधान म्हणतात की आणि 3 वर्षानंतर माझा देश जगामध्ये आर्थिक क्षेत्रात 3रा नंबर येईल. 3रा. अहो 2014 साली 10वा नंबर होता. आता आपण 5व्या नंबरवर आलो 8 वर्षात. आणि 3 वर्षानंतर 3ऱ्या नंबरवर येणार. अमेरिका, चायना, भारत, जपान, जर्मनीला ओव्हरटेक करणार आपण 3-4 वर्षात. गर्व वाटलं पाहिजे आपल्या सगळ्यांना. आहे काय जवळपास या ना म्हणा. पत्रकारांना विनंती करा, बोलवा स्टेजवर कधीतरी. महाराष्ट्रात काय केलं, लोकांना काय दिलं, देशात काय केलं. यात्रा करून स्वतःची यातायात करून घेतात. कोण आहे, कोण त्या कामी अवस्था पाहतो त्या काँग्रेसचे ते बसलेले खासदार आणि पाहिल्यावर सोनिया गांधींपासून. आणि मला वाटतं फुकट आयुष्याची 12 वर्ष तिकडे घालवली. ती 12 वर्ष इकडे असतो तर बरं झालं असतं. पण मी काय जिथे जातो त्या पक्षातल्या काही नेत्यांना टेन्शन येतं, काय कळत नाही मला. मग मला कोणाला दोष देत नाही. काय आपलं कुंडलीच तशी आहे. आणि म्हणून भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगेन, मागच्या सर्व लोकप्रतिनिधींना, पदाधिकाऱ्यांना सांगेन, मोदी कष्ट घेतात भारतातल्या जनतेसाठी. 135 कोटी लोकांसाठी दिवस रात्र करतायत. वेगवेगळ्या योजना. कुठच्या क्षेत्रातली योजना नाही हो. कोणत्या क्षेत्रात? 12 बलुतेदारांसाठी आता योजना दिली आहे बघा. प्रत्येकाला, तो सुतार असो, कुंभार असो, सोनार असो, सगळ्यांना बलुतेदार ना ट्रेनिंग त्यांच्या व्यवसायाचं दिलं जाणार. त्यांना कर्ज दिलं जाईल, मशिनरी दिल्या जातील, त्यांचा व्यवसाय उभारायला कर्ज दिलं जाईल. म्हणजे तुम्ही आतापर्यंत नुसते 12 बलुतेदार म्हणून कुठे हातावर पडेल तेवढंच तुम्हाला रोजगार मिळवता. पण तुमच्या हातात जी ताकद आहे ती मोदीजींनी ओळखली आणि तुमच्या हातात सांगितलं, चला मी ताकद देतो, तुम्हाला ट्रेनिंग, ज्ञान देतो, पैसे देतो, चला व्यवसाय करा. तुम्ही जे काय बनवाल त्या एक्सपोर्टला पण आम्ही पैसे देणार. सेंट्रल गव्हर्नमेंट एक्सपोर्टला पण. आज MSME 50% एक्सपोर्ट करताय. पण देशातला माल जो निर्माण होतो 50% MSME आहे. देशाच्या GDP मध्ये MSME 30% आहे. 30%. असं महत्वाचं खातं आहे. काही चेष्टा करतात पत्रकार. ब्रेकिंग न्यूज. राणी सुषमा माझ्याकडे क्रेडिट म्हणजे गॅरंटी योजना आहे ना 5 लाख कोटीची आहे. महाराष्ट्राचं बजेट 4.5चा नाही 4.3चा होता गेल्या वर्षी. 4,03,000 3 लाख 4,03,00,000 कोटी गेल्या वर्षी. आणि माझं एकाच ह्याचं विभागाचं 5 लाख आणि बाकीचे अनेक विभाग आहेत माझ्याकडे, खादीपासून अनेक. पण बांधवणं मी काम करतोय. मी कुठे कोकणी माणूस कमी पडला नाही. जी पदं दिली त्या पदांना मी न्याय दिलाय. मी आयुष्यात पद मागून नाही घेत. जे टीका करतात त्यांना सांगा, मुख्यमंत्री विरोधी पक्षापर्यंत पद बाळासाहेब ठाकरेंनी दिली. ही पात्रता गुणवत्ता पाहून दिली. तुम्ही जे काय बोलता ना जरा विचार करा. मी नामधारी कुठेच नव्हतो. पद मागायला लाईनीत उभा नव्हतो. वेटिंग लिस्टवर मातोश्रीवरून कधी राहिलो नाही. मला अपॉइंटमेंट नव्हती घ्यायची, करत नव्हती मातोश्रीवर. एकमेव माणूस होतो. आणि म्हणून आज दिल्लीत आहे. मोदींना यशस्वी करण्यामागे मी दिवस रात्र करतोय. दिवस रात्र. तुम्ही मला साथ दिली, प्रेम दिलं, मला गर्व वाटतो, आनंद वाटतो. तुम्ही वयस्कर माणसं जेव्हा खाली वागतात वाटतं कुठल्या जन्मीचं पुण्य केलं की अशी लोक माझ्या नशिबी आली.
आणि त्यावेळेला मी दुसरा विचार करतो, मी या लोकांसाठी, कोकणी लोकांसाठी माझं आयुष्य जरी घालवलं, वेचलं, तरी तुमचे उपकार मी फेडू शकत नाही. हे तुमच्यासाठी आणि मागच्यासाठी आणि स्टेजवर बसल्या यांच्यासाठी नाही. प्रयत्न करतोय, हे प्रयत्न करत राहणार. पण तुम्ही मात्र भारतीय जनता पक्ष या भारताला महासत्तेपर्यंत पोहोचवणारा पक्ष आहे, आत्मनिर्भर भारत बनवणारा पक्ष आहे, माणसाला माणसासारखं जगायला लावणारा आणि तेवढं उत्पन्न मिळवून देण्यासाठी त्याला संधी देणारा असा भारतीय जनता पक्ष आहे. पण नामदारी नाहीये, टक्केवारी घ्यायला नाही, आमच्याकडे संधी नाही. बघा त्यांची काल परवापर्यंत त्यांच्याकडे बदल्याला पैसे घ्यायचे, टेंडर देताना पैसे. आताही टेंडर आलंय मालवण नगरपालिकेचं 40 कोटीचं. फडणवीस साहेब ठेकेदाराकडे किती मागितले माहितीये का तेव्हा? अजून ते टेंडर फायनल झाले 8 कोटी. 40 कोटी पैकी 8 कोटी मातोश्रीने मागितले, फायनलाइज झालं नाही. आता थांबवा, मी जाहीर सांगतो, थांबवा, नाही द्यायचं. आणि कोण आमदार? आमदार विधायक सामाजिक विकासात्मक कामं नाही करायची. त्या हाऊसमध्ये कधी 5 मिनिटं बोलताना मी पाहिला नाही. लांबी उडी रुतली असेल, फायदा काय हो? काय उपयोग आहे त्याचा? कानफडत मारताना पाहिलं, नुसती काठी घेऊन फिरतात आणि कॅमेरावाला सांगतो काठी हातात आहे, जरा घे, मार, मातोश्रीने बघू दे. अशी शिवसेना बोललो, शिवसेना नाही बोललो. आणि म्हणून भारतीय जनता पक्ष या जिल्हा, हे राज्य, हा देश सुजलाम सुफलाम बनवण्याचा प्रवास करतोय. त्या प्रवासात साथ द्या, त्या प्रवासासाठी सहयोग द्या, आशीर्वाद तर द्या, पण त्याच्यामध्ये सहभागी व्हा. तुम्ही पण एक नागरिक आहात. सत्कार्य करतोय, सत्कार्याला आशीर्वाद देणं, पाठिंबा देणं हे आपलं सर्वांचं काम आहे. आम्ही एक वारकरी आहे या प्रवासातली, आम्ही वारकरी आहोत. जसं आम्ही भराडा देवीच्या समोर नतमस्तक होतो, तसं जनतेसमोर तुमच्यामुळेच आमचं भवितव्य आहे. आमचे हे सगळे मागचे निवडून आले आणि पुढे बसले निवडून आले, हे जनतेमुळेच. एवढं सन्मान आम्ही तुमचा करतो. तुम्ही आमच्या पक्षाचा, आमचा नको, राणेचा नको, आमच्या पक्षाचा सन्मान करावा, त्याच्या पाठीमागे खंबीर उभं राहावं. एवढी भराडी देवीच्या यात्रेच्या निमित्ताने देवीला प्रार्थना करत असताना तुमच्याकडून ही अपेक्षा करतोय की तुमचा पाठिंबा, सहयोग भविष्यात आम्हाला मिळू द्या. आणि कायमस्वरूपी हा पाठिंबा मिळण्यासाठी भराडी देवीला प्रार्थना करतो. तुम्हा सगळ्यांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य आमच्या देवीने करू दे. हे राज्य समृद्ध बनवण्याचं काम आमच्या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेच्या हातून होऊ द्या, ही प्रार्थना करतो आणि तुमच्या सर्वांची मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कार्यकर्त्यांना विनंती आहे की मान्यवरांच्या गाड्या गेल्याशिवाय आपण कृपया इथून निघू नये, गेटच्या बाहेर पडू नये, ही विनंती.